नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे अचीवर्स अकॅडमीमध्ये। तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे काही एमसीक्यू यूथ पब्लिकेशन मधले YCT चे, ठीक आहे। ऑलमोस्ट 50 to 70 क्वेश्चन्स आपण बघणार आहे आज। तर जे तुमचं यूथ पब्लिकेशन आहे त्यातले ॲज इट इज क्वेश्चन येत आहे एक्झाममध्ये, त्यामुळं आपण काय करणार आहे की इथून पुढं सर्व YCT मधले क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहे। सर्व व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा। आज आजचा क्वेश्चन आहे आपला पॉवर सिस्टीममधलं जे ट्रान्समिशन लाईन आहे त्याच्यामधले जे इफेक्ट्स आहे, फॅरेंट इफेक्ट्स असेल, स्किन इफेक्ट असेल, त्याच्यानंतर तुमचा प्रॉक्सिमिटी इफेक्ट असेल, तर याच्यावरती आपण क्वेश्चन बघणार आहे। त्यात आपली पूर्ण थेअरी कवर होऊन जाईल आणि हा इफेक्ट नेमका काय असतो, कोणकोणत्या फॅक्टरवर डिपेंड्स आहे, तेही तुमचं सगळ्यांचं क्लिअर होणार, ठीक आहे। तर आपण 50 टक्क्याचं MCQ बघू, जेणेकरून त्याच्यावर कोणकोणत्या पद्धतीचे क्वेश्चन्स विचारता आणि त्याचा थेअरी कन्सेप्ट काय ते पण तुमचा एकदम क्लिअर होऊन जाईल, ठीक आहे। शॉर्टपर्यंत व्हिडिओ बघा, ठीक आहे। चला तर पहिला क्वेश्चन आहे, द इफेक्ट ऑन विच कंडक्टर कॅरियर्स मोर करंट टू द सर्फेस ॲज कम्पेअर टू कोर। आता हा इफेक्ट कोणता असतो? हा बेसिकली स्किन इफेक्ट आहे। स्किन इफेक्ट म्हणजे काय असतं की जे AC करंटची टेंडन्सी असते ती काय होते, मध्ये फ्लक्स लिंक होतो, मध्ये जास्त फ्लक्स लिंक झाल्यामुळं फ्लक्स काय करता, करंटला अपोज करता, म्हणजे करंट आहे ना आपला, तो करंट आहे ना बाहेरच्या साईडला जास्त, बाहेरच्या जास्त साईडला फ्लो होतो। जसं आता तुम्ही बघताय पिंक एरियामध्ये, इथं करंट फ्लो होणार ह्या सर्फेसला आणि मधल्या साईडला करंट कमी असणार। का? करंट फ्लक्स लिंक झालेलं असते, ते फ्लक्स काय करता, याच्यामुळे एक AD करंट फ्लो होतं आणि तो फ्लक्स लिंकेजमुळं करंटला अपोज करता, तर करंटमध्ये फिरत नाही, मध्ये ऑलमोस्ट करंट झिरोच असतो। ह्याच्यामुळे काय होतं की टेंडन्सी असते AC करंटची सर्फेसवरून फिरायची आणि ह्या टेंडन्सीसला काय म्हणतात, स्किन इफेक्ट। स्किनवरून करंट लॉस होतो वरतून आणि मध्ये करंट नसतो, त्याच्यामुळे इफेक्टिव्ह जो एरिया आहे कंडक्टरचा तो कमी होतो आणि रेझिस्टन्स वाढतो। AC मध्ये जर तुम्ही बघितलं तर ρ L/A, तर एरिया तुमचा कमी होणार तर रेझिस्टन्स वाढणार। तर लक्षात ठेवायचं, कधी पण AC चा रेझिस्टन्स कधी पण मोठा असणार DC पेक्षा, ठीक आहे। तर लक्षात ठेवायचं तुम्हाला, जे MCQ ना त्याचा बेस्ट यूज काय की MCQ सॉल्व करत असताना काही ऑप्शनचा विचार करायचा तुम्हाला आणि ऑप्शनबद्दल बी तुम्हाला माहीत पाहिजे की ह्या इफेक्ट काय, याच्यावर बी क्वेश्चन येऊ शकतो। जसा हा कोरोना इफेक्ट आहे, आता कोरोना काय असतो, जेव्हा आपल्या इलेक्ट्रिक करंटमध्ये पास होतं तर सर्फेसवरती एक फील्ड असते त्याला आपण इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी म्हणतो, ते असते तुमचे व्होल्ट पर मीटर किंवा व्होल्ट पर सेंटीमीटर, राईट, किलो व्होल्ट पर सेंटीमीटर। तर जर समजा व्होल्टेज जास्त झालं, इलेक्ट्रिक फील्ड वाढली, व्होल्टेज जास्त झालं, तर इथं एअरचं ब्रेकडाऊन होतं, तर एअरची जी डायलेक्ट्रिक स्ट्रेंथ आहे 30 किलोमीटरपर्यंत हा हँडल करू शकतो प्रत्येक सेंटीमीटरला पीक व्हॅल्यूमध्ये आणि 21.2 kV RMS व्हॅल्यू, याच्यावरती जर व्होल्टेज गेलं प्रत्येक सेंटीमीटरचं तर इथं काय होतं, एअर आयनाइज होते आणि एअरचं ब्रेकडाऊन होतं आणि एअर कंडक्टर म्हणून काम करते आणि इथं ना एक करंट फ्लो होतो आणि करंटमध्ये काय होतं की व्हायलेट ग्लो येतो, जांभळा कलरचा एक ग्लो येतो आणि एक नॉईज पण क्रिएट होतो, हिसिंग नॉईज, त्याला आपण हिसिंग नॉईज म्हणतो। आणि त्या हिसिंग नॉईजमुळं लॉस पण होतं साऊंडमध्ये, साऊंड एनर्जीमध्ये। आणि दुसरी गोष्ट, ओझन बनतो, तर ह्या ओझनमुळं काय होतं की कोरोजन होतं आपला कंडक्टरचं, एक लाईफ कमी होते कंडक्टरची। तर सिंपल आहे, कोरोना म्हणजे काय असतं, इट इज अ इफेक्ट ड्यू टू प्रोड्यूस व्हायलेट ग्लो ऑन द सर्फेस ऑफ कंडक्टर ड्यू टू आयनायझेशन ऑफ एअर, एअरचे आयनायझेशन होते, एअर कंडक्टर म्हणून काम करतोय, जी इन्सुलेटिंग प्रॉपर्टी आहे ती ब्रेकडाऊन झाली आहे, ठीक आहे। आणि हे व्हायलेट ग्लो बनतोय, दुसरी गोष्ट नॉईज क्रिएट होते आणि तिसरी गोष्ट ओझोन प्रोड्यूस होतोय, ओझोन। तर हा झाला आपला कोरोना इफेक्ट। पुढे आपण एक MCQ बघणार होते, फॅरेंट इफेक्ट म्हणजे काय असतं की रिसिव्हिंग एंडचा व्होल्टेज वाढतो तुझा सेंडिंग एंडपेक्षा। तर स्टुडंट काय होतं की रिसिव्ह, समजा आपण सेंडिंगला 11,000 व्होल्ट पाठवलं पण रिसिव्हिंगला 13,000 गेलं, तर याच्यामुळे काय होतं की आपलं जे व्होल्टेज आहे रेटेडपेक्षा जास्त झालंय, तर सिंपल आहे, याला फॅरेंट इफेक्ट म्हणतो आपण। हा कॅपॅसिटन्समुळं आणि चार्जिंग करंटमुळं होतो, सिंपल लक्षात ठेवायचं, लिडिंग करंटमुळं, चार्जिंग करंटमुळं होतो, लोडचा आणि फॅरेंटीचा काही संबंध नाही। हा बेसिकली ट्रान्समिशन लाईनचा इफेक्ट आहे, तर लोडच्या पॉवर फॅक्टरमुळे नाही होत, हा पूर्ण डिपेंड आहे आपला लाईनच्या कॅपॅसिटन्सवरती, लाईन चार्जिंग करंटवरती, ठीक आहे। तर सिंपल हे तीन इफेक्ट आहे, परमेबिलिटी म्हणजे असते ॲबिलिटी ऑफ मटेरियल टू फ्लो द मॅग्नेटिक फ्लक्स। तर सिंपल हे समजून घ्यायचं तुम्हाला, तर ऑप्शन पण व्यवस्थित समजून घ्यायचे, ठीक आहे। आता याच्यावरतीच आपण पुढं काही MCQ बघणार आहे, ठीक आहे। पुढचा MCQ बघा काय येतं,
इथे आंसर भी दिले तुम्हाला, इट इज सीन दैट रेजिस्टन्स ऑफ एसी स्लाइटली ग्रेटर दैन डीसी. एसी रेजिस्टन्स डीसी पेक्षा जास्त असतो, इट इज ड्यू टू फेनोमेना ऑफ स्कीन इफेक्ट. द स्कीन इफेक्ट रेजिस्टन्स ऑफ सेंटर पार्ट ऑफ अ कंडक्टर इज मोर दैन सर्कमफरन्स. सच करंट आर ऍट सर्फेस इज ग्रेटर दॅन सेंटर ऑफ कंडक्टर. सेंटरपेक्षा सर्फेस जास्त करंट आहे आणि याला स्कीन इफेक्ट म्हणतात. सिम्पल. ओके, पुढचा क्वेश्चन बघा. विच ऑफ द फॉलोइंग डज नॉट हॅव इफेक्ट ऑफ ऑन करोना. इफेक्ट ऑन करोना, करोनावरती कोणता फॅक्टर हा इफेक्ट करत नाही. स्पेसिंग बिटवीन, डेफिनेटली स्पेसिंग बिटवीन कंडक्टर हा इफेक्ट करतो. कंडक्टरची साईज पण मॅटर करते आणि लाईन व्होल्टेज पण मॅटर करतं. लेंथ मॅटर नाही करत, त्याचा ऑप्शन असणार डी. लेंथवर डिपेंड नाही आहे करोना, कारण हा कंडक्टरच्या सर्फेसवर एअर आयनाइज होते बेसिकली. तर हे लेंथचा काही संबंध नाही, थ्रू आउट द लेंथ हा ऑकर होतो. त्याचा एक फॉर्म्युला आहे पॉवर लॉसचा. तर ही फ्रिक्वेन्सी आहे, ही एअर डेन्सिटी आहे, त्याच्यानंतर डायमीटर ऑफ कंडक्टर आहे, स्पेसिंग बिटवीन कंडक्टर, डिस्टन्स बिटवीन कंडक्टर, आणि हा रेडियस ऑफ कंडक्टर आहे, आणि ही विलॉसिटी आहे. ठीक आहे, सॉरी हे व्होल्टेज आहे. तर हा व्होल्टेज आहे, ह्या सगळ्या पॅरामीटरवर डिपेंड आहे. तुम्ही जर बघितलं कोणकोणते पॅरामीटर आहे, एअर डेन्सिटीवर डिपेंड आहे. हवेत जर तुमची ह्युमिडिटी असेल, ह्युमिड वेदर असेल, तर कोरोना जास्त होतो. जसं रेनी सीझन असणार तुमचं, मॉइश्चर जास्त आहे वातावरणात, तर कोरोना लवकर होणार, कारण की एअरची जी क्वालिटी असते, डायलेक्ट्रिक स्ट्रेंथ, ती कमी होऊन जाते. तो कंडक्टर म्हणून काम करायला लागणार. स्पेसिंग बिटवीन कंडक्टर, तर दोन स्पेसिंग जर जवळजवळ आली, तर ही लेंथ कमी होते, आणि त्यामुळे लेंथ जर कमी झाली तर डायलेक्ट्रिक स्ट्रेंथ परत कमी होते. स्पेसिंगवर डिपेंड आहे, तर रेडियस ऑफ कंडक्टरवर डिपेंड आहे, फ्रिक्वेन्सीवर डिपेंड आहे. लक्षात ठेवायचं, फ्रिक्वेन्सी वाढली तर कोरोना वाढणार, लक्षात ठेवायचं. तर हे याचा फॉर्म्युला, जो पिकचा फॉर्म्युला आहे आपला, तो आहे 25+F किंवा एफ प्लस 25. तर डी सीची फ्रिक्वेन्सी जरी 0 असली तरी लक्षात ठेवायचं, डी सीमध्ये पण कोरोना होतो. डी सीमध्ये स्किन इफेक्ट 0 असतो, पण कोरोना इफेक्ट लेस असतो, पण होतो. लेस किती नाही, 1/3 कमी असतो डी सीमध्ये. डी सीमध्ये कोरोना कमी असतो, कारण त्याची फ्रिक्वेन्सी 0 आहे. डी सीची एक फिलॉसिटी आहे, सॉरी व्हिलॉसिटी म्हणतो, हे व्होल्टेज आहे. तर व्होल्टेज वाढलं सिस्टीमचं, त्याच्यामुळे आपण काय करतो, मॉडर्न एक्स्ट्रा हाय व्होल्टेजला आपण बंडल कंडक्टर वापरतो, जेणेकरून आपली करंट डेन्सिटी कमी होणार, करंट डिवाइड होणार चार भागात, चार किंवा तीन भागात. त्याच्यामुळे आपलं काय करतो, कोरोना कमी करण्यासाठी आपण बंडल कंडक्टर यूज करतो. ठीक आहे, हा डिस्ट्रप्टिव्ह क्रिटिकल व्होल्टेज आहे. या सगळ्या व्होल्टेजवरती आणि फॅक्टरवरती कोरोना हा डिपेंड करतो. सिम्पल. पुढचा क्वेश्चन बघा. चान्सेस ऑफ कोरोना आर मॅक्सिमम ड्युरिंग. तर कोरोना होण्याचे चान्सेस कोणत्या वेदर कंडिशनमध्ये जास्त आहे. विंटर पहिलं ऑप्शन आहे, समर. समरमध्ये ते वेदर एकदम क्लीन असतं, त्याच्यामुळे कोरोनाचे चान्सेस कमी असतात. ह्युमिड वेदरमध्ये जास्त होण्याचे चान्सेस आहे. ह्युमिडमध्येच रेनी सीझनमध्ये जास्त होतं आहे, जिथं मॉइश्चर कंटेंट जास्त असते, हवेमध्ये आर्द्रता मॉइश्चर जास्त असतं, त्यामुळं डायरेक्ट्री स्ट्रेंथ एअरची कमी होते, इवन पीसचं बी खाली येते. तर त्याच्यामुळे आपला कोरोना लॉस होणं ऑकर होणं जास्त चान्सेस आहे. ठीक आहे, तर इसेन्शियली कोरोना लॉस इज कॉज बाय आयनायझेशन ऑफ एअर मॉलिक्युल नियर द ट्रान्समिशन लाईन कंडक्टर. एअरचं आयनायझेशन होतंय कंडक्टरच्या शेजारी, त्यामुळे हा कोरोना डिस्चार्ज होतोय, त्याच्यामुळे लॉस पण होतोय, पॉवर लॉस होतोय. ओके, एक ॲडव्हान्टेज पण आहे कोरोनाचा. कोरोनामध्ये काय होतं की इथलचे कंडक्टर म्हणून काम करते, तर याचा स्ट्रेस जो असतो कंडक्टरवरचा तो कमी होतो थोड्या प्रमाणात. पण डिसअडव्हान्टेजेस भरपूर आहे, लॉसेस पण होते. ते कंडक्टर बघा, इफेक्ट एरिया वाढला कंडक्टरचा, तर याच्यावरला जो स्ट्रेस असतो कंडक्टरचा, जो स्टिफनेस असतो, तो स्टिफनेस कमी होते. ठीक आहे, हा एक ॲडव्हान्टेज पण आहे कोरोनाचा. पण मॅक्सिमम डिसअडव्हान्टेजेस होते सगळ्यात जास्त. ठीक आहे, तर मोर होणार कोरोना लॉस इज मोर विथ ह्युमिड वेचर वेदर कंडिशन. नेक्स्ट क्वेश्चन बघा. अकॉर्डिंग टू फॉस अँड वेंचर द कोरोना लॉस प्रपोर्शनल टू. आता भरपूर सारे सायंटिस्ट आहे, त्यांनी वेगवेगळे फॉर्म्युले दिले. आता हा म्हणतो की सगळे मिक्स करून ओव्हरऑल त्यात व्होल्टेजवरती कोरोना किती डिपेंड आहे ते लक्षात आहे त्याला. सगळे सगळं हा जो कोरोना आहे, अकॉर्डिंग टू सगळे मिक्स जर केलं आपण, तर कोरोना हा व्होल्टेजच्या क्यूबवर डिपेंड आहे. क्यूबवर डायरेक्टली प्रपोर्शनल आहे क्यूबला, व्होल्टेजच्या क्यूबला. त्याच्यात भरपूर सारे सायंटिस्टचे फॉर्म्युला आहे, पिकचा फॉर्म्युला आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर इथं फिकचा फॉर्म्युला नाही दिला, पिकचा फॉर्म्युला आहे, सगळ्यात जास्त मान्य केला जातो. बाकीचे बरेचसे फॉर्म्युले आहे, त्याच्यानुसार वेगवेगळ्या फॅक्टरवर कोरोना डायरेक्टली प्रपोर्शनल असतो. ठीक आहे,
नेक्स्ट क्वेश्चन बघा, स्किन इफेक्ट डिपेंड्स ऑन, स्किन इफेक्ट कशावरती डिपेंड आहे? फ्रिक्वेन्सीवर डिपेंड आहे, येस. कंडक्टिव्हिटीवर डिपेंड आहे, रिलेटिव्ह परमेबिलिटीवर डिपेंड आहे. तर याचा आन्सर असणार ऑल ऑफ दीज. तर इथं लक्ष द्या बघा, हा हे स्किनची डेप्थ आहे, स्किनची जी डेप्थ आहे, डेप्थ म्हणजे काय असतं की किती पेनेट्रेशन खोलपर्यंत कोरोना गेला आहे. जर समजा सगळ्यात कंडक्टरवरती गेला आहे, डेप्थ वाढली तर कोरोना कमी होतो बरं का मान. इथं बघा पूर्ण डेप्थला युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड करंट. मग युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड झाला आहे तर सिम्पल आहे की डेप्थ जास्त आहे, डेप्थ जास्त कोरोना सॉरी स्किन इफेक्ट कमी, डेप्थ. तर इथं बघू शकता तुम्ही स्किन डेप्थ ही इन्व्हर्सली प्रोपोर्शनल ह्या फॅक्टरला. तर मग स्किन इफेक्ट कशाला प्रोपोर्शनल असणार? डायरेक्टली प्रोपोर्शनल असणार रूट एफला, रूफ कंडक्टिव्हिटीला, त्याला आपण सिग्मा म्हणू. रूटमध्ये परमेबिलिटी, ह्या तीन फॅक्टरला आहे ना डायरेक्टली प्रोपोर्शनल स्किन इफेक्ट. मग तुमची जर कंडक्टिव्हिटी वाढली तर स्किन इफेक्ट वाढणार तुमचं. कंडक्टिव्हिटी वाढली हे बघा, स्किन इफेक्ट कशावरती? कंडक्टिव्हिटी वाढली, स्किन इफेक्ट वाढणार. फ्रिक्वेन्सी वाढली, वाढणार. परमेबिलिटी वाढली, वाढणार. स्किन इफेक्ट वाढणार तुमचा. डेप्थ आणि याचं इन्वर्स रिलेशन आहे लक्षात ठेवायचं. कारण की डेप्थ म्हणजे काय असतं की सरळ किती खोलपर्यंत करंट गेला आहे, किती पेनेट्रेशन झालं आहे, किती अंदरपर्यंत करंट डिस्ट्रीब्यूट आहे. मग सिम्पल आहे, जितका अंदरपर्यंत करंट डिस्ट्रीब्यूट होणार तेवढी चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. ठीक आहे, सिम्पल. तर लक्षात ठेवायचं मान आहे हा पॉईंट. ओके, तर कशावर डिपेंड आहे? ह्या सगळ्या फॅक्टरवर डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. स्किन इफेक्ट डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे फ्रिक्वेन्सीला, डायरेक्टली प्रोपोर्शनल कंडक्टिव्हिटी, रिलेटिव्ह परमिटिव्हिटी. ह्या सगळ्या फॅक्टरला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. डायरेक्ट रिलेशन नाही आहे तसं पाहिलं तर रूटमध्ये, अंडर रूटमध्ये, अंडर रूट फ्रिक्वेन्सी. तर हे पण लक्षात ठेवा, कधी कधी दोन्ही ऑप्शन असते तर अंडर रूट वाले लिहा, कारण की रूटमध्ये जे दिसतंय तुम्हाला रूटमध्ये. ठीक आहे, अंडर रूट वाला ऑप्शन करेक्ट असणार ही. त्याच्यामध्ये पाय तुमचा, त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सी आहे, परमेबिलिटी आहे आणि कंडक्टिव्हिटी आहे. नेचर ऑफ मटेरियल म्हणता येईल आपल्याला. पुढचा क्वेश्चन आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट रिलेटेड टू ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन इलेक्ट्रिकल ऑफ इलेक्ट्रिकल पॉवर. तर हा कोणता फेनॉमिना आहे खालीलपैकी जो इलेक्ट्रिकल ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशनशी रिलेटेड नाही आहे? तर प्रॉक्सिमेटली इफेक्ट हा डेफिनेटली आपल्या इलेक्ट्रिसिटीशी रिलेटेड आहे, स्किन इफेक्ट रिलेटेड आहे, फॅरेंटी इफेक्ट आहे, सिंपल आहे रेसिंग अँड वोल्टेज ग्रेटर दॅन सेंडिंग अँड वोल्टेज. इकडं स्किन इफेक्ट की तुमचा ए सीचा रेजिस्टन्स वाढणार डीसीपेक्षा, कारण इफेक्टिव्ह एरिया कमी होणार. प्रॉक्सिमेटीमध्ये पण तेच होतं की ए सीचा रेजिस्टन्स वाढतो तुमचा ड्यू टू फ्लक्स लिंकेज ऑफ नेबरिंग कंडक्टर. एक बाजूला एक कंडक्टर चालला आहे आणि त्याच्यामुळं फ्लक्स लिंक झाले या दुसऱ्या कंडक्टरला. हे फ्लक्स त्याच्यामुळे लिंक झाल्यामुळं होतं काय, इथे EMF इंड्यूस होतं एडी करंट आणि याचा रेजिस्टन्स वाढतो. कारण की एडी करंट काय करणार, कॉजला अपोज करणार अकॉर्डिंग टू लेन्स. तर सिम्पल आहे, त्याच्यामुळे रेजिस्टन्स वाढतो तुमचा आणि जो फ्लक्स आहे आपला तो इनरला जास्त फ्लो होतो आणि आउटरला कमी फ्लो होतो, कारण तिथं फ्लक्स जास्त लिंक होता. तर हा फेनॉमिना जरा उलटा आहे स्किन इफेक्टच्या उलटा आहे. पण दोन्हीमध्ये सिमिलरिटी काय आहे की दोन्ही पण AC रेजिस्टन्स वाढवत आहे. स्किनमुळे कोण वाढतो, प्रॉक्सिमेटली पण वाढतो. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. हा इफेक्ट आपला इलेक्ट्रिकचा नाही आहे, त्याचा ऑप्शन नंबर डी असणार. इथं दिले आन्सर ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, तर हा जो आहे स्ट्रोबोस्कोपिक इफेक्ट, तर हा रिलेटेड आहे इंटरप्शन इन ल्युमिनस. तर आपल्या काही कामाचा आहे नाही हा. ठीक आहे, आपण फोकस करूया आपल्या पॉवर सिस्टमवर. तर कोरल लॉस कॅन बी रिड्यूस बाय यूज ऑफ होलो कंडक्टर. डेफिनेटली कोरल लॉस आपण होलो कंडक्टरना रिड्यूस करू शकतो. कसं रिड्यूस करणार बघा, आता हे एवढं मटेरियल आपलं, हे भरवी कंडक्टर घेतला आपण, हा फुल सॉलिड कंडक्टर आहे हा. आपण जर बघा हे मटेरियलमध्ये काय केलं की थोडा पोकळ घेतला कंडक्टर. बघा हा कंडक्टर घेतला आपण होलो. बघा सेम मटेरियल लागलं, सेम मटेरियल. बघा आता इथं तुम्ही बघू शकता सेम मटेरियल लागलं आपलं आउटर साईडला. आणि इथं काय आलं, इफेक्टिव्ह रेडियस वाढली याची. याची रेडियस समजा R असणार, तर याची R आहे समजा. तर इफेक्टिव्ह रेडियस वाढली आपली. मग आता ना याला बघा, याला कमी एअर भेटले. बघा याची एअर सराउंडेड कमी आहे. आता होलो कंडक्टरमुळे काय आलं की एअर सराउंडेड जास्त भेटली. मग याचं काय, आपलं होल्ड पर सेंटीमीटर आहे ना, किलो होल्ड पर सेंटीमीटर. तर आपली लेंथ वाढली तर ऑब्व्हियसली जे डायलेक्ट्रिक स्ट्रेंथ आहे ती वाढणार, कारण की जास्त एअर भेटली याला. आपली जी तुमची आपण म्हणता येणार इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी ती कमी झाली आहे ना. कारण सिंपल आहे, होल्ड पर मीटर आहे ना, पर मीटर वाढला आहे तर इंटेन्सिटी कमी होणार. इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी कमी झाली तर ब्रेकडाऊन कमी होणार एअरचं, कारण इथं एअर खूप जास्त प्रमाणात याला होणार डायमीटर वाढल्यामुळं. तर ऑब्व्हियसली इफेक्टिव्ह डायमीटर वाढलं आपलं. इफेक्टिव्ह डायमीटर वाढल्यामुळं काय आलं की सिम्पल आपली जी तुमची कोरोना लॉस आहे तो कमी झाला आहे. ठीक आहे, तर ऑप्शन बघूया आपण काय म्हणतोय. कोरोना लॉस कॅन बी रिड्यूस
by use of hollow conductor. Definitely, current density reduced. AD current in conductor is eliminated. It gives cross section area. Radius of conductor is increased. Yeah, definitely, आपली जी conductor ची radius आहे ती काय आली increase झाली आहे basically. ठीक आहे, तर increase झाल्यामुळे काय आलं की आपला सिंपल की वाढला आहे, कोरोना लॉस कमी झाला आहे आणि डायरेक्ट स्ट्रेंथ वाढली आहे. इथे पण दिले आन्सर ऑटोमॅटिक बघा ऑप्शन सी कोरोना पॉवर लॉस. कोरोना लॉस काय आला की होलो कंडक्टर मध्ये जो पोकळ कंडक्टर आहे आपला त्यामुळे काय आलं की जे इफेक्टिव्ह डायमीटर आहे ते वाढलं, रेडियस वाढले होलो कंडक्टरमुळं, आणि त्यामुळं काय आलं की सिम्पल रेडियस वाढल्यामुळं आपला कोरोना लॉस कमी झाला आहे. लक्षात ठेवायचं बाण तुमचा, रेडियस इन्क्रीज होते, रेडियस इन्क्रीज झाल्यामुळं होलो कंडक्टरमुळं काय आलं इफेक्टिव्ह डायमीटर विदाउट एनी एक्स्ट्रा मटेरियल. मटेरियल एक्स्ट्रा घ्यायची गरज नाही, तेवढ्याच मटेरियलमध्ये हा कंडक्टर सॉलिड घेतला आणि हा होलो घेतला तर मोठा कंडक्टर येणार. इथं मटेरियलच नाही येणार, इथं एक्स्ट्रा. तो सिंपल आहे बाणू. पण होलो कंडक्टरचा डिसअडवांटेजेस काय बाणू, होलो कंडक्टरमध्ये ना हा पोकळ असल्यामुळे याचे जो सॅग आहे तो वाढतो, है ना, सॅग वाढतो, ते ग्राउंड क्लिअरन्स कमी होऊन जातो, ते सेफ नाही आहे बाणू. हा होलो कंडक्टर आपण ट्रान्समिशन लाईनला यूज नाही करू शकत कारण याची मेकॅनिकल स्ट्रेंथ कमी आहे होलोची, म्हणून हे बसबारलाच यूज करता फक्त. लक्षात ठेवायचं होलो कंडक्टर यूज करता बसबारसाठी, बसबारमध्ये यूज करता, बाकी आपण ACSR कंडक्टर यूज करतो. ACSR कंडक्टर ॲल्युमिनियम कंडक्टर स्टील रेनफोर्स. ओके, पुढचा क्वेश्चन आहे 11 नंबरचा. इन ओव्हरहेड सिस्टीम द मॅक्सिमम डिस्ट्रप्टिव्ह स्ट्रेस एक्झिस्ट बिटवीन, मॅक्सिमम स्ट्रेस कोणावर एक्झिस्ट करणार, तर ऑप्शन नंबर डी करेक्ट आहे. याच्यामध्ये कंडक्टर आणि अर्थमध्ये, तर लक्षात ठेवायचा जो कंडक्टर असतो तो हाय पोटेन्शियलला आहे आणि अर्थ पोटेन्शियल आपलं रेफरन्स असतं, आणि करंट काय करतं नेहमी फ्लो होतं हाय पोटेन्शियल टू लो पोटेन्शियल. तर करंटला आहे ना जाणे वाहन जमिनीत, तो ग्राउंडचा पाथ लो रेझिस्टन्स पाथच शोधतो, कुठं मला रेझिस्टन्स कमी भेटते आणि ग्राउंडमध्ये जातो आहे. म्हणून तर वाहन आपल्याला काय करावं लागतं, कंडक्टरमध्ये आणि ग्राउंडमध्ये एक इन्सुलेटर द्यावं लागतं. बघा हा क्रॉस आर्म आहे, क्रॉस आर्ममध्ये आपल्याला इन्सुलेटर द्यावं लागतं की करंट आपला गेलं नाही पाहिजे ग्राउंडमध्ये, कारण की जर यांना हा पाथ फॉलो केला तर ही पॉवर सगळी टावर जमिनीत चालला जाणार, आपल्या डिझायर पाथला नाही जाणार, लोडला पॉवरच नाही भेटणार. सिम्पल आहे, तर फंडात त्याच्यात स्ट्रेस जास्त असतो, एक इलेक्ट्रिकल स्ट्रेस आपण म्हणू शकतो की इलेक्ट्रिकल स्ट्रेस ओव्हरहेड सिस्टीममध्ये मॅक्सिमम असतो. कशामध्ये, कंडक्टरमध्ये आणि अर्थमध्ये. काही काही क्वेश्चन तुम्हाला डायरेक्ट पाठ करायचे, डायरेक्ट चिक करायला येतं, याला काही लॉजिक नसतं, ठीक आहे, कन्सेप्ट बी नसतं त्याच्यामध्ये, पाठ करायचे फक्त तुम्हाला. पुढचा क्वेश्चन आहे, स्किन इफेक्ट इन अ कंडक्टर बिकम मोर प्रोनाऊन्स. प्रोनाऊन्स म्हणजे स्किन इफेक्ट कुठं जास्त डेंजर असणार, तर स्किन इफेक्ट जेव्हा फ्रिक्वेन्सी वाढते, कारण की स्किन इफेक्ट तुमचा डायरेक्टली क्वेश्चन फ्रिक्वेन्सीला रूटमध्ये, तर फ्रिक्वेन्सी वाढली तर स्किन इफेक्ट वाढणार, तर हाय फ्रिक्वेन्सीला डेंजर आहे. डीसीमध्ये तर स्किन इफेक्ट तुमचा झिरो असतो, कोरोना मिनिमम असतो आणि डीसीमध्ये, आणि स्किन इफेक्ट झिरो असतो. लोअर फ्रिक्वेन्सीला एवढा इफेक्टिव्ह नसतो. रॅम्प व्होल्टेजच्या व्होल्टेजचा काही संबंध नाही वाहनाकडे, ठीक आहे, व्होल्टेजचा संबंध तुमचा कोरोनाशी स्किन इफेक्ट साईड नाही. द फेनोमेना अराइज ड्यू टू अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ करंट ओवर अ एंटायर क्रॉस सेक्शन एरिया ऑफ अ कंडक्टर बीइंग यूज्ड फॉर लॉंग डिस्टन्स पॉवर ट्रान्समिशन इज रेफर ॲज स्किन इफेक्ट इन अ ट्रान्समिशन लाईन. अक्युम्युलेशन ऑफ करंट ॲट सर्फेस ऑफ कंडक्टर इज नोन ॲज स्किन इफेक्ट. तर टेंडन्सी जी आहे एसी करंटची फ्लो होण्याच्या सर्फेसला, त्या इफेक्टला स्किन इफेक्ट म्हणतात, आणि त्याच्यामुळे कंडक्टरचा रेझिस्टन्स काय होतं की हाय होतोय, आणि हा हाय फ्रिक्वेन्सीला जास्त आहे, फ्रिक्वेन्सी जितकी जास्त असणार तेवढी डेप्थ कमी होणार आणि सर्फेसवरून करंट फ्लो होणार, तर स्किन इफेक्ट वाढणार. लॉस इन ट्रान्समिशन लाईन डिपेंड्स ऑन डायमीटर ऑफ कंडक्टर. कोणता असा लॉस आहे की तो डायमीटरवरती डिपेंड करतो, तर बघा तुम्हाला मी पहिलं सांगितलं आहे पिकचा फॉर्म्युला हा कोरोना लॉस, तर कोरोना लॉसचा हा फॉर्म्युला आहे. एअर डेन्सिटी आहे, फ्रिक्वेन्सी आहे, रेडियस आहे, डिस्टन्स बिटवीन टू कंडक्टर किंवा स्पेसिंग आहे, हे व्होल्टेज आहे, हा डिस्ट्रप्टिव्ह व्होल्टेज आहे आणि तुमचा सिस्टमचा व्होल्टेज आहे, ते ह्या गोष्टीवर सगळ्या डिपेंड आहे. तर ऑब्व्हियसली तुमचा जो कोरोना लॉस आहे हा आहे ना तुमचा डायमीटरवरती डिपेंड असतो. सिंपल आहे, ओके. पुढचा क्वेश्चन बघूया आपण. पुढचा क्वेश्चन आहे, कोरोना इज लाईकली ऑकर्ड मॅक्सिमम इन. तर कोरोना लॉस हा मॅक्सिमम कुठं असतो, तर ट्रान्समिशन लाईन, डिस्ट्रीब्युशन लाईन आणि डोमेस्टिक वायर. तर कोरोना काय सांगितलं मी तुम्हाला, कोरोना म्हणजे काय असतं, तर हे एअर आहे ना, या कंडक्टरच्या शेजारची एअर ब्रेक झाली आहे,
तर हिअर हे इन्सुलेटर आहे, बेस्ट इन्सुलेटर आहे, पण हे छोट्या व्होल्टेजला नाही होत, 30 व्होल्टेज प्रत्येक सेंटीमीटरला हा हँडल करू शकतो. तुम्ही विचार करा, एका सेंटीमीटर डिस्टन्समधून 30 व्होल्टपर्यंत हा ब्लॉक करू शकतो व्होल्टेज. तर इयरची खूप जास्त डायलेक्ट्रिक स्ट्रेंथ आहे, पण जेव्हा व्होल्टेज खूप जास्त वाढतं, जसं ट्रान्समिशनला बघा 765 किलो व्होल्ट आहे, त्याच्यानंतर मॉडर्न एक्स्ट्रा हाय व्होल्टेज बघा तुम्ही 400 किलो व्होल्ट आहे, 220 किलो व्होल्ट आहे, 132 किलो व्होल्ट आहे. तर इथं ह्या व्होल्टेजला कोरोना ऑफर होणार प्रायमरी ट्रान्समिशन लाईनमध्ये. डिस्ट्रीब्युशन लाईन काय असते तुमचं, सेकंडरी डिस्ट्रीब्युशन 440 व्होल्ट आहे, 230 व्होल्ट आहे, प्रायमरी 33 किलो व्होल्ट, 11 किलो व्होल्ट याला होत नाही बा कोरोना. डोमेस्टिक वायरमध्ये 230 व्होल्ट आहे, याच्यामध्ये कोरोना होत नसतो. कोरोना कुठं होतो, हाय व्होल्टेजला, हाय व्होल्टेज लॉकर होतो. म्हणून बंडल कंडक्टर यूज करतो आपण कोरोना रिड्यूस करण्यासाठी. एक कंडक्टर लावण्यापेक्षा 4 कंडक्टर लावायचे, समजलं? तर ट्रान्समिशन लाईनमध्ये होणार कोरोना, लक्षात घ्यावा. ट्रान्समिशन लाईनमध्ये का होणार, कारण की कोरोना डिपेंड आहे डिस्क्रिप्टिव्ह व्होल्टेजवर, व्होल्टेजवर डिपेंड आहे, सिस्टीमच्या व्होल्टेजवर. सिस्टीमचं व्होल्टेज कधी वाढणार, जेव्हा तुमच्या प्रायमरी ट्रान्समिशन लाईनमध्ये स्टेपअप करतो आपण इथं, तर ह्या लाईनमध्ये होणार तो ट्रान्समिशन लाईनमध्ये. तर तो ऑप्शन नंबर ए असणार तुमचं. इथं दिलंय, कोरोना फेनॉमिना इज असोसिएटेड विथ द ऑल ट्रान्समिशन लाईन अंडर द सर्टन कंडिशन अँड द लोकलाइज इलेक्ट्रिक फील्ड नियर द एनराइज कॉम्पोनंट अँड कंडक्टर कॅन बी प्रोड्यूस एनी टायनी इलेक्ट्रिकल डिस्चार्ज ऑर कोरोना दॅट कॉजेस सराउंडिंग इयर मॉलिक्युल इज आयनाइज. ते इयर मॉलिक्युल केव्हा आयनाइज होतात, जेव्हा व्होल्टेज खूप हाय असतं. व्होल्टेज हाय असतं याच्यापेक्षा हाय, एका सेंटीमीटरला 30 किलो व्होल्टपेक्षा हाय, तरच ब्रेकडाऊन होणार. सिम्पल, ओके. तर लक्षात ठेवायचं, पण हा कोरोना होतो हाय व्होल्टेजला. पुढचा क्वेश्चन बघूया आपण, द पॉवर ट्रान्समिटेड विल बी मॅक्सिमम वेन. पॉवर ट्रान्समिट किंवा मॅक्सिमम होणार, इथून इथपर्यंत समजा हा आहे आपला सेंडिंग एंडचा पॉवर आहे आणि इकडे रिसिव्हिंग एंड पॉवर आय आर. तर लक्षात ठेवायचं, वानो आय एस मायनस आय आर हा काय असतो, आपला पॉवर लॉस असतो. सेंडिंगला किती पॉवर ट्रान्सफर केली आणि रिसिव्हिंगला किती केली, ह्या दोघांमधला जो डिफरन्स आहे तो आपला लॉस असतो. तर लॉसेस जर कमी असेल तर पॉवर मॅक्सिमम ट्रान्सफर होणार. तर बघा, रिॲक्टन्स इज हाय, कोरोना लॉस इज मिनिमम. येस, लॉस इज मिनिमम असेल ना तेव्हा तुमचं पॉवर मॅक्सिमम ट्रान्सफर होणार. जी सेंडिंगला आहे ती रिसिव्हिंगमध्ये पोहोचणं आपलं काम आहे. बघा, हा जनरेटिंग स्टेशन आहे, इकडं बघू शकता तुम्ही, हा आपला इकडं बसबार असणार, इकडं आपला ट्रान्सफॉर्मर आहे, स्टेपअप ट्रान्सफॉर्मर, आणि इथून पॉवर आपण चालले घेऊन इकडं, आणि इकडं काय बघा ना आपला लोड आहे सर, असं बघू शकता तुम्ही, इथं लोड आहे. ओके, मग आपला डिझायर काम काय बघा ना, तर डिझायर काम आपलं की जे पॉवर आपण सेंडिंगला पाठवली आहे, जे व्होल्टेज आपण सेंडिंगला पाठवलं आहे, जे करंट आपण सेंडिंगला पाठवलं आहे, ते रीच झालं पाहिजे रिसिव्हिंगला पण. मॅक्सिमम करंट, मॅक्सिमम व्होल्टेज आणि मॅक्सिमम सगळं जेवढं पाठवलं आहे तेवढं, जास्त बी नको आहे आपला. आणि ही लिंक आहे आपली ट्रान्समिशन लाईन, तर सिम्पल इथं जे पॉवर आहे तिथपर्यंत पोहोचली पाहिजे, हे डिझायर आपला फेनॉमिना आहे. मग या दोघांमध्ये जो डिफरन्स आहे पॉवरमधला, तो लॉस असतो आपला पॉवर लॉस. पॉवर लॉस आपल्याला मिनिमम ठेवायचे. त्याच्यानंतर जे व्ही नो लोड व्होल्टेज आणि नो लोड करंट आहे वाहनं, किंवा व्ही एस अपॉन व्ही आर शॉर्ट ट्रान्समिशन लाईनमध्ये, याला व्होल्टेज रेग्युलेशन म्हणतो आपण. तर रेग्युलेशन काय की चेंज झालं व्होल्टेजमध्ये, ह्या सेंडिंगपासून तर रिसिव्हिंगपर्यंत चेंज झाला, त्याला रेग्युलेशन म्हणतो आपण. तर रेग्युलेशन वाहनं प्लस मायनस 6%पेक्षा जास्त नको आहे आपल्याला. जेवढी पॉवर आपण सेंडला पाठवली तेवढी रिसिव्हिंगला गेली पाहिजे, रेटेड करंट व्होल्टेज भेटलं पाहिजे आपल्या लोडला, तेव्हा लोड एकदम स्मूथ काम करणार आणि त्याच्यावरून आपल्याला रेव्हेन्यू जनरेट होणार. ठीक आहे, इथे लाईफ वाढणार लोडची. सिम्पल, ओके, हा फंडा बाणू सिम्पल. तर हा म्हणतोय की कोरोना लॉस, याचं म्हणणं आहे की पॉवर लॉस कधी मॅक्सिमम, पॉवर ट्रान्समिट कधी मॅक्सिमम होणार, जेव्हा तुमचा कोरोना लॉस कमी असणार. सिम्पल आहे, रिसिव्हिंग इन व्होल्टेज, रिसिव्हिंग इन व्होल्टेज मोर. ठीक आहे, तर सिम्पल आहे, तुमचा लॉसेस कमी असेल तेव्हा रिसिव्हिंग इनला पॉवर तुमची मॅक्सिमम पोहोचणार. एनर्जी डिसिपेटेड इन द ट्रान्समिशन लाईन ड्यू टू कोरोना लॉस इज कॉल्ड एज कोरोना लॉस. कोरोना इफेक्ट ड्यू टू कॉल्ड एज कोरोना लॉस. द पॉवर लॉस ड्यू टू कोरोना अनडिझायरेबल अन इकॉनॉमिकल. डेफिशियन्सी ऑफ ट्रान्समिशन लाईन इज हायली रिड्यूस्ड ड्यू टू लॉस इन एनर्जी किंवा पॉवर. इफ कोरोना लॉसेस आर मिनिमम, द पॉवर ट्रान्समिटेड विल बी मॅक्सिमम. सिम्पल, लॉसेस मिनिमम असेल तेव्हा पॉवर आपली ट्रान्सफर होणार मॅक्सिमम. पुढचा क्वेश्चन आहे की करंट ड्रॉन बाय लाईन ड्यू टू कोरोना लॉसेस. तर याच्यामुळे काय होतं, नॉन साइडेंस रिलेटेड स्टिफनेस
असते आपले सरस्वती कमी होते आणि याच्यात लक्षात ठेवायचं कोरोनामुळे काय होतं की हिसिंग नॉईज नॉन सायनसाइटल करंट बनतं आपलं, कारण इयरचे जे नॉन इयर रेजिस्टन्स ऑफर करतं इयर कुठं जास्त कुठं कमी है ना, तर त्याच्यामुळं स्किन इफेक्टमुळे होतं काय प्रॉब्लेम, सॉरी कोरोना इफेक्टमुळे होतं काय की तुमचा नॉन सायनल करंट फ्लो होतो, हे लक्षात ठेवायचं भान तुम्हाला. नॉन सायनसॉइडल, सायनसॉइडल ट्रँग्युलर स्क्वेअर, तर नॉन सायनसॉइडल कोरोनामुळे. कोरोना लॉस रिझल्ट इन, कोरोना लॉसमुळे रिझल्ट का होतोय, बेटर रेग्युलेशन होत आहे, रेडिओ इंटरफरन्स येत आहे, पॉवर फॅक्टर इम्प्रूव्हमेंट होते, अजिबात नाही ठीक आहे. तर होते रेडिओ इंटरफरन्स, लक्षात ठेवायचं बाण कोरोनामुळे काय होतं, कोरोनामुळे बाण चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. कोरोनामुळे मेन ज्या गोष्टी होता, पहिला होतं बाण हिसिंग नॉईज, आवाज येतो घिसघिसचा आवाज होतो, हिसिंग नॉईज नॉईज क्रिएट होतो, त्याच्यामुळे साऊंडच्या फॉर्ममध्ये एनर्जी लॉस पण होते. दुसरा फॉर्म होतो बा ओझोन, ओझोनमुळे काय होतं की आपला जो कंडक्टर आहे ना तो करोड होतो, गंजतो थोडा आणि त्याची लाईफ कमी होते, तर हा बी अनडिझायरेबल आहे. दुसरी गोष्ट काय होती बा कोरोनामुळं, कोरोनामुळं होता एक व्हायलेट ग्लो, एक ना जांभळ्या कलरचा एक ग्लो येतो आपला कंडक्टरवरती, त्याच्यामुळे पण लाईटच्या फॉर्ममध्ये एनर्जी लॉस्ट होतो आपला. चौथा होतो की इफेक्टिव्ह रेझिस्टन्स कमी होऊन कंडक्टर एरिया वाढतो, म्हणजे आता हा कंडक्टर आहे ना याच्यातून करंट पास होता, तर आता याच्यातून बी करंट पास होणार, कारण हे इयर आता कंडक्टर म्हणून काम करते. तर एक हायपोथेटिकल कन्सेप्ट काय की कंडक्टरचे डायमीटर वाढलाय, तर त्याच्यामुळे जो स्ट्रेस आहे ना तो स्ट्रेस कमी होतो कंडक्टरवर, आपला स्टिफनेस जी आहे ती कमी होते, एवढं लक्षात ठेवायचं. ते ॲडव्हान्टेज आहे, थोडा ॲडव्हान्टेज आहे पण ॲडव्हान्टेज, इकडे डिसअडव्हान्टेज बघा ना, खूप डिसअडव्हान्टेज आहे. कोरोजन होतं आहे, कंडक्टर खराब होतं आहे आपला, रोज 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 घिस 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 करून खराब होणार ना. नॉईज क्रिएट होते, लॉस होतं आहे लाईटमुळं, लाईटच्या फॉर्ममध्ये एनर्जी लॉस होते, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ठीक आहे. तर रेडिओ इंटरफरन्स पण होते बाकीच्या लाईनबरोबर, कारण हा नॉन सायडल सायडल नाही. सायनस सायडलमध्ये कसं असतं बघा ना की जो रिझल्ट असतो आपला व्ही आर प्लस व्ही आय आणि व्ही बी हे झिरो असतो, एकमेकाला कॅन्सल करता येत लक्स, आणि जेव्हा तुमचा नॉन सायनसॉइडल बनणार तर मग ते क्लास कॅन्सल नाही करणार ना फ्लक्स एकमेकांना, मग कॅन्सल नाही करणार तर काय होणार, तो बाकीचा जो टेलिकम्युनिकेशनचा लाईन असतं त्यांच्याबरोबर लिंक होणार, तो फ्लक्स लिंक होणार, तर मग तो काय करणार, त्याला लिंक झाला की त्याला इंटरप्ट करणार, इंटरप्शन क्रिएट करणार, इंटरफरन्स करणार. तर सिम्पल लक्षात ठेवायचं बाण तुम्हाला, पुढचा क्वेश्चन नॉन सायनसॉइडल आहे त्याच्यामुळेच हा इंटरफरन्स करतोय, सायनसॉइडल जर असतं तर मग ते कॅन्सल झाले असते सगळे फ्लक्स. तर हाय व्होल्टेज ट्रान्समिशन लाईन अँड सबस्टेशन कॅन कॉज रेडिओ इंटरफरन्स, सिन्स रेडिओ इंटरफरन्स इज असोसिएटेड विथ कोरोना, इट मेनली डिपेंड्स ऑन पोटेन्शियल ग्रेडियंट ऍट कंडक्टर्स. कोरोना प्रोड्यूस इंडक्टिव्ह इंटरफरन्स बिटवीन ट्रान्समिशन लाईन अँड वायरलेस लाईन सिग्नल. द कोरोना इफेक्ट कॅन ऑल्सो प्रोड्यूस व्हायलेट ग्लो, प्रोडक्शन ऑफ ओझोन गॅस अराउंड द कंडक्टर, रेडिओ इंटरफरन्स अँड इलेक्ट्रिकल पॉवर लॉस, हिसिंग नॉईज, ह्या सगळ्या गोष्टी हा कोरोना करतोय. ॲडिशनलमध्ये प्लस म्हणलं तर स्ट्रेस कमी करतोय, स्ट्रेस कमी करतोय हे ॲडव्हान्टेज झाला ठीक आहे. तर कधी कधी तुम्हाला असं येऊ शकतं एक्झाममध्ये की ॲडव्हान्टेज सांगा कोरोनाचा, तर हा एकमेव ॲडव्हान्टेज आहे कोरोनाचा, सिम्पल. पुढं बघा स्किन इफेक्ट रिझल्ट, स्किन इफेक्टमुळे काय होतं की ए सी रेझिस्टन्स वाढतोय तुमचा, आर ए सी ग्रेटर दॅन आर डी सी, कशामुळं, कारण की एरिया कमी झाला आहे तुमचा, आणि तुम्हाला आरचा फॉर्म्युला माहिती आहे रो एल बाय ए, एरिया कमी तर रेझिस्टन्स वाढणार. एरिया का कमी झाला आहे, कारण टेंडन्सी काय की सर्फेसवरून फ्लो व्हायचं आहे, मध्ये करंटच नाही आहे, हा मध्ये तर करंट झिरो आहे डायरेक्ट, सेंटरला झिरो आहे करंट आणि सर्फेसवरून फ्लो होत आहे, तर सिम्पल याच्यामुळे प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे आपला ठीक आहे. ते लक्षात ठेवायचं माणूस, स्किन इफेक्टमुळे काय होतं की ए सी रेझिस्टन्स ग्रेटर दॅन डी सी रेझिस्टन्स होतोय ठीक आहे. युनिफॉर्मली करंट फ्लो होत नाही, नॉन युनिफॉर्म आहे त्यामुळे होते सगळ्या गोष्टी ओके. पुढचा क्वेश्चन बघा, पुढचा क्वेश्चन काय म्हणते, कोरोना लॉस इज लेस वेन शेप ऑफ कंडक्टर इज, तर शेप ऑफ कंडक्टर सर्क्युलर पाहिजे त्याचं कोरोना लॉस कमी असणार ओके. एक दोन पुस्तकात मिस्टेक ना ओल शेप दिलाय, ते ओल रॉंग आहे बाण ना, लक्ष द्या बाण काय होतं, तुम्ही जर हा ट्रायंग्युलर घेतला किंवा हा ओल शेप घेतला तुम्ही बदामसारखा थोडासा, त्याच्यामध्ये शार्प कॉर्नर येते, शार्प कॉर्नर आलं काय होतं, जी करंट डेन्सिटी आपली ती असते करंट डिवाइड बाय एरिया. आता समजा एरिया रिड्यूस होतो ना, इथं बघा एरिया रिड्यूस झाला शार्प टर्नला, एरिया रिड्यूस झाला तर करंट डेन्सिटी वाढते आणि त्याच्यामुळे कोरोना ऑकर होतो. आणि सर्क्युलरमध्ये कसं असतं, सगळे एरिया सेम आहे,
पूर्ण हार्नर डिस्ट्रीब्युटेड एरिया आहे, सर्क्युलर सरफेस भी स्मूद आहे. तर सरफेस भी स्मूद आल्यामुळं काय होते, कुठेही असे शार्प कॉर्नर नाही आहे, तर कोरोना ऑकर होत नाही. तर हे आयडियल कंडक्टर आहे. म्हणून तुम्ही बघता विना की सर्क्युलर कंडक्टर असतं आपले. तुम्ही बघा, इवन आपलं स्टँडर्ड कंडक्टर आहे ना, तो पण आपण सर्क्युलर बनवतो. तुम्ही जर बघितलं असेल तर बघा, हा स्टँडर्ड ना, पहिला स्ट्रँड, दुसरा स्ट्रँड, तिसरा स्ट्रँड, अशा पद्धतीने. ठीक आहे, तर हा स्टँडर्ड कंडक्टर असतो, तर हे बी सर्क्युलर बनवतो आपण, जेणेकरून सर्क्युलरमध्ये युनिफॉर्मली. त्याच्यामध्ये थोडासा सरफेस उबडतोबड असल्यामुळे, रफनेस आल्यामुळे काय होतं की कोरोना वाढतो तुमचं. ठीक आहे, ते पण लक्षात ठेवायचं. कोरोना फ्लॉस लेस असतो कोणत्या शेपमध्ये, सर्क्युलरमध्ये. काही पुस्तकांना मिस्टेकमध्ये ओव्हल दिलेलं आहे, ते ओव्हल शेप नाही बाधित. आन्सर लक्षात ठेवायचं, सर्क्युलर. त्याच्यानंतर काय म्हटलं की सेल्फ इंडक्टन्स ऑफ कंडक्टर इज वन ऑफ द रिझन फॉर. सेल्फ इंडक्टन्समुळे काय होते, सेल्फ इंडक्टन्समुळे होते तुमचा स्किन इफेक्ट. स्किन इफेक्ट काय होते की मध्ये इथं इंडक्टन्स तयार झालाय, फ्लक्स लिंक झालंय, आणि हे फ्लक्स काय करणार, अकॉर्डिंग टू फॅरेडेज लॉ, हे फ्लक्स बनले करंटमुळं. तर हा याचा काय कॉज आहे, हा इफेक्ट आहे. मग हा इफेक्टला हा इफेक्ट असल्यामुळे, ह्या कॉजला करंटमुळं फ्लक्स सेट झाले ना. मग हा फ्लक्स काय करणार, हा फ्लक्स याला अपोज करणार ह्या करंटला. मग मध्ये अपोज करते इथं करंट फ्लो होतच नाही, करंट कुठं फ्लो होतं, सर्फेसला. बेसिकली सेल्फ इंडक्टन्समुळेच हा कोरोना इफेक्ट ऑकर झाला आहे, या फ्लक्स लिंकेजमुळं. ठीक आहे, लक्षात आलं. अकॉर्डिंग टू एडी करंट, एडी करंट लॉस फ्लो झाला, एडी करंट फ्लो झाला. कुठं फ्लो होणार एडी करंट, हवेत तर फ्लो होणार नाही, सर्फेसला तर फ्लो होणार नाही, सेंटरला फ्लो होणार, सेंटरला फ्लक्स पण जास्त आहे. मग तिथं ते अपोज करणार, तो अपोज करणार कोणाला, आपल्या मेन करंटला. कारण हा मेन करंटमुळे कॉजला अपोज करणार अकॉर्डिंग टू फॅरेडे लेन्स लॉ. लेन्स काय सांगतो, ॲक्शनला रिॲक्शन असणारी. तर सिंपल आहे बाहेर हा फंडा आहे. तर स्किन इफेक्ट ऑकर होतो लक्षात ठेवायचं. फॅरेंट इफेक्ट होतो चार्जिंग करंटमुळं, कॅपॅसिटन्समुळं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. फॅरेंट इफेक्ट नो लोडला ऑकर होतो, नो लोड कंडिशनमध्ये. हाय फ्रिक्वेन्सीज ऑल्सो गिव्ज द हाय इंडक्टिव्ह रिॲक्टन्स विच कॉजेस द करंट फ्लोइंग थ्रू outer surface of conductor known as skin effect, which is simply consequence of self-inductance. This effect, which opposes the flow of current, most pronounced along with the center line of conductor. It is caused by proximity to adjust the current flow. Okay, so simple hai, as skin effect mula se problem create hota hai aapla. Okay, purusha question baga hai aapna ta. Purusha question baga kaya manate, the skin effect is increased. Skin effect kewa increase honar? इन्क्रीजेस द स्किन इफेक्ट काय इन्क्रीज करणार असल्याचं म्हणणं आहे. तर व्होल्टेज इन्क्रीज करणार का, नाही. इंडक्टन्स इन्क्रीज करणार, नो. कॅपॅसिटन्स नाही, रेझिस्टन्स इन्क्रीज करणार. हे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे, आर ए सी इज ग्रेटर दॅन आर डी सी. तर तुम्हाला बेसिक कन्सेप्ट जर माहीत असेल तर तुम्ही सगळ्याच पद्धतीचे क्वेश्चन्स हँडल करू शकता. सिम्पल, ओके. पुढे बघा वाहन काय म्हणते. कोरोना लॉस ऑन पर्टिक्युलर सिस्टीम 50 Hz, 1 kV आहे. व्हॉट इज द कोरोना लॉस वेन सिम सिस्टीम इज सप्लाय विथ द 50 Hz फ्रिक्वेन्सी. असे जर क्वेश्चन दिसले वाहन तुम्हाला याच्यामध्ये दोन फ्रिक्वेन्सी दिलेल्या आहेत, तर सिम्पल हा फॉर्म्युला वापरायचं तुम्हाला, की जो आपला कोरोना लॉस आहे, पॉवर 2 डिवाइड बाय कोरोना लॉस. लास्ट लिहायचं वाहन सिम्पल, काय करायचं माहिती का, कोरोना लॉस 2 डिवाइड बाय कोरोना लॉस 1, आणि हे फ्रिक्वेन्सी प्लस 25 आणि F2 आणि F1 प्लस 25. आता पहिल्या फ्रिक्वेन्सीला बघा वाहन, 50 Hz आहे, 50 + 25 झालं 75 येणार वरती. आणि दुसऱ्या केसमध्ये बघा वाहन, 25 आहे, तर 25 + 25 50 येणार. आणि पहिल्या केसमध्ये काय होतं, आता आपला हा PC1 इकडं मल्टिप्लाय जाणार ना, हा आपल्याला 2 काढायचा ना, कोरोना लॉस 2 काढायचा आहे. 75 वाल्याला खाली होता पण, तर इकडं हा मल्टिप्लाय जाणार सिम्पल. तिकडे काय करायचं, मग मल्टिप्लाय करायचं याला 1 ला, तर काय येणार बघा तुमचा. सिम्पल आहे, तुम्ही फ्रिक्वेन्सी काय केली, कमी केली ना, तुमचा लॉस कमी होणार. सॉरी, हे बघा, पहिला दुसरी केस डिवाइड बाय पहिली केस. पहिल्या केसमध्ये काय होतं, 50 Hz होती, मग 50 + 25 फॉर्म्युल्यातला 25 हा 75 होणार दुसऱ्या केसमध्ये ना. दुसऱ्या केसमध्ये 25 + 25 50 होणार, राईट.
आणि पहिल्या केसमध्ये येतो 25 + 50 = 75 आणि मल्टिप्लाइड बाय जो पी वन आहे हा इकडे जाणार मल्टिप्लाय वन आहे तो सिंपल इकडे येणार तुमचा 25 + 25 = 50 आणि हा 3 कमी होणार एक पेक्षा कमी किती येतं मग तो बघून घ्यायचं 0.0 बाकी जात नाही हे झाले 20 66 येणार सिंपल हा ऑप्शन असणार सी ओके याला तुम्ही पाठ केलं तरी चालेल काही टेन्शन नाही ओके बस तुम्हाला काय करायचं मला मी तुम्हाला फंडा सांगतो फक्त काय करायचं तुम्हाला असे क्वेश्चन टॅकल करताना येऊ शकता हा क्वेश्चन एक्झाममध्ये तर काय करायचं जे तुमचा कोरोना लॉस 2 आहे हा वर घ्या कारण आपल्याला हा फाईंड करणे आणि कोरोना लॉस 1 तो पहिल्या केसमध्ये मग इतरची फ्रिक्वेन्सी काय होती ही 2 फ्रिक्वेन्सी आहे याच्यामध्ये 25 ॲड करा आणि दुसरी फ्रिक्वेन्सी आहे जी पहिल्या केसमध्ये होती समजा आता ह्याच्यात 50 होती ना आणि याच्यामध्ये 25 ॲड करा बरोबर आहे की नाही आता दुसरी फ्रिक्वेन्सी त्यांना काय दिली ते 25 25 + 25 = 50 ये एफ 2 आहे हा हा एफ 1 आहे तिकडे बघा एफ 1 काय असणार आपला एफ 1 50 होता अगोदर 50 हा सॉरी अगोदर 25 फॉर्म्युल्यातला 25 = 75 होणार मल्टिप्लाय बाय 1 करा सिंपल येऊन जातो तुमचं 0.066 ओके काल आय होप तुम्हाला कळलं असेल असं जर क्वेश्चन पुढे आला तर पुढे आपण अजून एकदा सॉल्व करू ठीक आहे चला याच्यामध्ये दिलंय बघा वाहन पर्टिक्युलर सिस्टीम कोरोना लॉस 60 Hz दिला 1 kHz ओके सेम प्रॉब्लेम आहे व्हॉट इज द कोरोना लॉस ऑफ करेंट 50 Hz व्हेरी गुड परफेक्ट तर लक्ष द्या आता याच्यामध्ये बघा तुम्हाला आता इथं तुमचे एकदम कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल ठीक आहे बघा पर्टिक्युलर सिस्टीम ऑफ कोरोना लॉस किती आहे 60 Hz आहे बरोबर आणि हा 1 दिलाय तुम्हाला 60 Hz आहे ना मग हा आपली काय झाली बघा केस 1 झाली ना तर हा पॉवर लॉस 1 झाला आपला आता दुसऱ्या केसला आपल्याला पॉवर लॉस काढा सांगितलं तो 50 Hz आहे तर हा एफ 2 आहे आपला आणि इथं काढल्या सांगितलं आपला PC2 आता कोरोना लॉस 2 काढायचा आपला तर इथं डिवाइडला PC1 येणार आणि इथं काय येणार तुमचा एफ 2 प्लस 25 आणि इकडे येणार तुमचा एफ 1 प्लस 25 काढ आता एफ हा इकडं आपल्याला हा पाहिजे नाही आहे हा इकडं डिवाइडला इकडे गेल्यावर मल्टिप्लाय होणार तर PC1 इकडे मल्टिप्लाय करून टाकायचं एफ 2 किती आता दुसरी जी फ्रिक्वेन्सी 50 + 25 केलं इकडे येणार 75 आता इकडे बघा एफ 1 काय होतं 60 Hz तर इथे तुम्ही जर 25 and 60 ऍड केले 25 and 60 ऍड झाले 85 होणार राईट 25 and 60 किती होते 70 80 85 आणि पी वन काय होता 1 kHz दिला येतं 1 तर ही व्हॅल्यू बघा पाहणं सगळे ऑप्शन ना एकपेक्षा जास्त दिसत आहे है ना आणि हा एकमेव ऑप्शन आहे की जे 1 पेक्षा कमी दिसत आहे तर याला कॅल्क्युलेशन बी करायची गरज नाही तुम्हाला बस डोकं लावा तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करा याचा ऑप्शन येत असते ठीक आहे याचा ऑप्शन येत असते तुम्ही बघू शकता पाहणं हे ऑप्शन नंबर सी आला इथं ठीक आहे तर सिम्पली कॅल्क्युलेशन करायची गरज तुम्ही ओके सरळ आहे ओके तर बघा कोरोना इफेक्ट इन ट्रान्समिशन लाईन कॅन बी कोरोना इफेक्ट इन ट्रान्समिशन लाईन कॅन बी डिटेक्टेड बाय कशावर डिटेक्ट करणार हिटिंग नॉईज फेंट ल्युमिनस ग्लो ब्ल्यू कलरचा ग्लो बरोबर आहे प्रेझन्स ऑफ ओझोन हे ऑल ऑप्शन करेक्ट आहे ऑप्शन डी येणार आहे कोरोनाचे इफेक्ट आहे सगळे ठीक आहे त्याच्यानंतर आहे वी रिप्रेझेंट द कंडक्टर डायमीटर डी द स्किन इफेक्ट इज प्रोपोर्शनल टू स्किन इफेक्ट कशाचा प्रोपोर्शनल असणार तर डायमीटरच्या स्क्वेअरला प्रोपोर्शनल लक्षात ठेवायचं कारण की बाण त्याच्यामध्ये अंडर रूट येते ना प्रत्येकी स्क्वेअर रूट घ्यावा लागेल दोन साईडला तर ते डायमीटरचा स्क्वेअर होऊन जाणार ठीक आहे हे लक्षात ठेवायचं तुम्हाला काही गोष्टी डायरेक्ट पाठ केल्या तरी चालेल ओके कोरोना लॉस इन डीसी मध्ये काय असतं कोरोना लॉस मिनिमम असतो पण स्किन इफेक्ट डायरेक्ट 0 असतो बाण लक्षात ठेवायचं स्किन इफेक्ट 0 असतो कारण की फ्लक्स लिंक नाही होती EMF इंड्यूस नाही होती डीसी मध्ये कारण की कॉन्स्टंट फ्लक्स कधीच EMF इंड्यूस करत नाही अकॉर्डिंग टू फॅरेडेज लॉ ठीक आहे त्याच्यामुळे बाण काय असणार की स्किन इफेक्ट 0 असणार अप्रॉक्सिमेटली इफेक्ट 0 असणार पण कोरोना लॉस बाहेर 50 + 25 ना तर हा जो आहे ना फ्रिक्वेन्सी 0 आली तर बघा वाढणं एसी मध्ये तुम्ही जर बघितलं 50 Hz + 25 डीसी मध्ये बघितलं 0 + 25 तर सरळ येते तुमचा हा येतोय 75 आणि हा येतोय 25 तर 1/3 येते बाहेर डायरेक्ट 3 times एसी आहे जास्त आहे कोरोना आणि 1 time डीसी आहे तर 1/3 ना कमी आहे डीसी मध्ये समजलं तर डीसी मध्ये काय येणार मिनिमम येणार पण ऑब्विसली लॉसच होणार तिथं कोरोना लॉस होणारच होणार कोरोना लॉस होणार बा कंडक्टरच्या राऊंडमध्ये पण एवढं कन्सेप्ट लक्षात ठेवा की मिनिमम होणार जास्त नसणार स्किन इफेक्ट 0 अप्रॉक्सिमेटली 0 चॅरेंटी 0 इंडक्टन्स 0 कॅपॅसिटन्स 0 रेझिस्टन्स असणार थोडाफार बाकीच्या गोष्टी 0 असणार पण मानव हा मात्र कोरोना असणार तिथं डीसीमध्ये कन्फ्युज नका
कोरोना डिस्चार्ज इज जनरली इन कलर, कोणता कलर असतो? ब्लॅकिश, ब्लूइश, येलो, ब्राउन. ब्लू असतो बाण लक्षात ठेवायचं. ऑप्शन नंबर सी बी. विच ऑफ द फॉलोइंग इज अन इफेक्ट ऑफ नॉन युनिफॉर्म करंट डिस्ट्रीब्युशन? नॉन युनिफॉर्म करंट डिस्ट्रीब्युशन कोणामुळे होतं? स्किन इफेक्टमुळे, प्रॉक्सिमेटलीमुळे? तर ऑब्व्हियसली ऑप्शन नंबर आहे ना डी, कारण की याच्यामुळे पण होतं, लक्षात ठेवायचं बाणा. याच्यामध्ये काय होतं, फ्लक्स लिंक होतं ना, बघा हे फ्लक्स लिंक झाले. या कंडक्टरचे फ्लक्सचा लिंक होता, याला प्रॉक्सिमेटी इफेक्ट म्हणतात. आणि स्किपिंग काय, टेंडन्सी ऑफ करंट फ्लोइंग थ्रू सर्फेस ऑफ कंडक्टर. ते दोघांमुळे पण काय होते बाणा, तुमचं नॉन युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन होते, लक्षात ठेवायचं. हे ऑप्शन चुकू नका. यात शक्यता आहे की तुम्ही स्किनला क्लिक करणार, पण स्किनवर क्लिक नका करू. दोन्ही इफेक्टमुळे होते बाणे नॉन युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन. त्याचं ऑप्शन नंबर डी आहे बाणा तुमचं. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. क्वेश्चन नंबर 29. फॉर रिलायबल प्रोटेक्शन ऑफ ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईन द फ्रॉम डायरेक्ट लाइटनिंग स्ट्रोक युझिंग ग्राउंड वायर, द अँगल ए बिटवीन व्हर्टिकल लाईन थ्रू द ग्राउंड वायर ऍक्सिस लाईन पासिंग फ्रॉम द ग्राउंड वायर ऍक्सिस टू द आउटर मोस्ट लाईन कंडक्टर शुड बी. तर याचा मार्ग तुम्हाला रेटना मारून पाठ करायचं आहे 20 ते 30 डिग्री. ठीक आहे, तर याच्यामध्ये जो कंडक्टर असतो वरचा, हा वरचा कंडक्टर जो आहे बाणा तुमचा, याला गार्ड कंडक्टर पण म्हणतात. गार्ड कंडक्टर किंवा आर्स कंडक्टर म्हणतात. त्याचं काय असतं की जो आपला क्रॉस आर्म असतो ना, तिथून गेलेला असतो, तर आपला जी वीज पडते सगळ्यात वरचा कंडक्टर उघडते. तर आपण एक ना डमी कंडक्टर लावतो इथं, जेणेकरून याच्यावर लाईटनिंग पडावी आणि ते ग्राउंडमध्ये जावे. ठीक आहे, तुम्ही बघितलं असेल टावरवरती, ते हे वरचा कंडक्टर असते. तर सिम्पल हा जो कंडक्टर असतो त्याचा अँगल असतो बाण 20 ते 30 डिग्री, 20 डिग्री टू 30 डिग्री. ओके, ग्राउंड सोबत. ठीक आहे, आणि हा कसं जस्ट टू प्रोटेक्शन ऑफ लाईटनिंग, सिम्पल. ते तर लक्षात ठेवा डायरेक्ट. नेक्स्ट, कोरोना लॉस इन डी सी सप्लाय. कोरोना लॉस डी सी मध्ये काय असणार? लेस असणार, लेस दॅन एसी, पण झिरो नसणार. पण ठीक आहे, एक युअर्स ऑप्शन कम्प्लिटली रॉंग आहे. स्किन इफेक्ट विचारला तर मग ऑप्शन झिरोला क्लिक करा. स्किन इफेक्ट झिरो, इंडक्टन्स झिरो, कॅपॅसिटन्स झिरो, सगळ्या गोष्टी झिरो असणार. सायलेंट इफेक्ट पण होत नाही डी सी मध्ये. ठीक आहे, तर कोरोना लॉस इज लेस दॅन, हां किती नसतो तुम्ही तुम्हाला सांगितलं, 1/3 कमी असतो. कोरोना लॉस इज मिनिमम इन, कशामध्ये मिनिमम असतो? तर मोलापोलर डिसिलिंग एच व्ही डी सी, बायपोलर एच व्ही डी सी, एच व्ही एस सी. तर लक्षात ठेवायचं मोनोपोलर एकच कंडक्टर असणार, मोनोपोलर म्हणजे एकच लिंक असते, त्याच्यामध्ये कोरोना लॉस कमी असतो मानू. ठीक आहे, कोरोना लॉस इज मिनिमम इन मोलापोलर डिसी लिंक. मोनोपोलर लिंक हॅज ओनली वन कंडक्टर अँड रिटर्न पास इज प्रोव्हाइडेड बाय ग्राउंड किंवा सी. अर्थ किंवा सी न प्रोव्हाइड करता द लाईन इज युजली ऑपरेटेड विथ द निगेटिव्ह पोलॅरिटी विथ रिस्पेक्ट टू ग्राउंड, सो द कोरोना लॉस इज लेस. आणि रेडिओ इंटरफरन्स पण लेस असतो, लक्षात ठेवायचं बाण मोलापोलर एच व्ही डी सी. पण याच्यामुळे काय होतं, याच्यामुळे डिसएडव्हान्टेजेस हा आहे की जे स्ट्रक्चर असतं अंडरग्राउंडमध्ये ग्राउंड पाथमुळे, हे स्ट्रक्चर कोरड होतं याच्यात. म्हणजे जर रेल्वेचा पूल असणार किंवा एखादं मोठं मेटलचं स्ट्रक्चर असणार, बिल्डिंग, तर याच्यामुळे डिसएडव्हान्टेज असं आहे की रिटर्न पाथ जर आपण ग्राउंड यूज केला तर ही बिल्डिंग कोरड होती, एखादी गॅसच्या पाईपलाईन खराब होता, बऱ्याच गोष्टी आहे याच्या. ठीक आहे, ते लक्षात ठेवायचं. ड्यू टू स्किन इफेक्ट द रेझिस्टन्स ऑफ डी सी सप्लाय. स्किन इफेक्टमुळे काय असणार आहे, स्किन इफेक्ट डी सीचा लेस दॅन असणार आहे ए सी पेक्षा. स्किन इफेक्टमुळे काय होणार, ड्यू टू डी सी रेझिस्टन्स, ड्यू टू स्किन, दोन मिनटं, ड्यू टू स्किन इफेक्ट रेझिस्टन्स इन डी सी सप्लाय. डी सी सप्लायचा रेझिस्टन्स काय असणार आहे, लेस असणार आहे ए सी पेक्षा. इक्वल टू ए सी, नो. मोर दॅन ए सी, नो. लेस दॅन ए सी, करेक्ट. झिरोचा तर संबंधच नाही तिथं, लेस दॅन ए सी असणार. तर बघा इथं ऑप्शन नंबर काय तुमचं, सी. ठीक आहे, वेन बंडल कंडक्टर आर यूज इन प्लेस ऑफ सिंगल कंडक्टर द इफेक्टिव इंडक्टन्स ऑफ कॅपॅसिटर विथ रेस्पेक्ट टू. येस, खूप मस्त क्वेश्चन आहे. तर लक्षात ठेवायचं तुम्हाला, बंडल कंडक्टर म्हणजे काय असतं, एक कंडक्टर वापरण्याच्या ऐवजी चार कंडक्टर वापरायचे, म्हणजे आय बाय फोर ना करंट डिवाइड होऊन जाणार. करंट डिवाइड होणार तर करंट डेन्सिटी डिवाइड होणार. करंट डेन्सिटी डायरेक्टली विषय इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटीला, मग इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी कमी झाली ना, तर ऑब्व्हियसली कोरोना कमी झाला. तर लक्षात ठेवायचं मानून, जो इंडक्टन्स असतो आपला तो असतो तुमचा डायरेक्टली इक्वेशनल टू लॉग, नॅचरल लॉग जी एम डी अपॉन जी एम आर. ओके, जी एम डी अपॉन जी एम आर. तर जी एम आर काय होतं, वाढतो. जी एम आर काय आहे, जी एम आर असतं तुमचा अंडर रूटमध्ये हाय आर डॅश
आणि स्पेसिंग बिटवीन कंडक्टर म्हणजे ह्या दोन्ही कंडक्टर सेम फेजच्या कंडक्टरमधले स्पेसिंग वाढले रेडियसपेक्षा, जी एम आर वाढला बाणो, जी एम आर वाढला की इंडक्टन्स कमी होणार. लक्षात ठेवायचं बंडलमुळे का होतं, बंडल कंडक्टरमुळे का होतं, लक्षात ठेवा बाणो, बंडल कंडक्टरमुळे होतं. पहिली गोष्ट, इंडक्टर होतो कमी, एक्सेल होणार कमी, आय एन टू एक्सेल ड्रॉप होणार कमी, बेटर व्होल्टेज रेग्युलेशन, बेटर व्होल्टेज रेग्युलेशन हे बंडल कंडक्टरचा पहिला ॲडव्हान्टेज झाला. दुसरी गोष्ट, एक्सेल यल कमी झाला बांधूमचा, यल ते लाईनची जे कॅरेक्टरिस्टिक इम्पिडन्स आपला यल बाय सी, तर सिम्पल यल कमी झाल्यामुळं हा कॅरेक्टरिस्टिक इम्पिडन्स कमी झाला. जी लोडिंग आहे आपली त्याला आपण म्हणतो सर्ज इम्पिडन्स लोडिंग, तर ती व्हीचा स्क्वेअर डिवाइड बाय एक्स सी, तर हा कमी झाल्यामुळं हा वाढला आहे, लोडिंग वाढली लाईनवर, लाईनवर आपण जास्त लोड लावू शकतो. कारण की बघा ना, इथं करंट डिवाइड झालं ना, आपण याला करंट डिवाइड झाल्यामुळे त्याला जास्त करंट लावू शकतो. दुसरी गोष्ट, कॅपॅसिटर वाढतो तर पॉवर फॅक्टर इम्प्रूव्ह होतो आपला, लक्षात ठेवायचं ह्या सगळ्या गोष्टी होतात. तर आपल्याला इथे काय विचारलं आहे की इफेक्टिव्ह रेझिस्टर इंडक्टर, इंडक्टर होणार कमी आणि कॅपॅसिटर काय होणार वाढणार, तर इंडक्टर डिक्रीज कॅपॅसिटर इन्क्रीज, ऑप्शन नंबर बी येतं. ठीक आहे, हे तर लक्षात ठेवायचं आहे बंडल कंडक्टरमुळे ह्या गोष्टी होतात. ओके, परत एकदा सांगतो, बंडल कंडक्टरवर खूप जास्त क्वेश्चन येतात. बंडल कंडक्टरमुळे इंडक्टर कमी होतो, जी एम आर वाढतो, जी एम डी कॉन्स्टंट राहणार काही टेन्शन नाही, जी एम आर वाढणार, जिओमेट्रिक रेडियस वाढणार आपली. रेडियस का वाढली, कारण की ही आर होती ना पहिली, आता स्पेसिंग झाली, ही एस झाला आहे, तर ऑब्व्हियसली हा एस मोठा असणार आहे आरपेक्षा, ते तर आर डॅश मल्टिप्लाइड बाय एस आहे, हे आपली आता जी एम आर आहे, तर ऑब्व्हियसली जी एम आर वाढणार तुमचं. जी एम आर वाढला तर बघा, इथं जी एम आर हे सेल्फ इंडक्टन्स म्हणजेच जी एम आर आहे, सेल्फ सेल्फ म्हणजेच जी एम आर असतं हे, आणि हा जी एम डी आहे म्युच्युअल. ठीक आहे, याचा वाहन हा जर वाढला ती ही व्हॅल्यू कमी होणार, घेऊ कमी झाली तर हा वाढणार, सिम्पल कॅपॅसिटन्स वाढणार. बंडल कंडक्टरमुळे सेल्फ डिस्टन्स किंवा त्याला आपण जिओमेट्रिक मीन रेडियस म्हणतो वाढतो, इन्क्रीज होतो. हा इन्क्रीज झाला तर याचा डिनॉमिनेटर डिक्रीज होणार, डिनॉमिनेटर डिक्रीज झाला कॅपॅसिटन्स वाढणार, पॉवर फॅक्टर वाढणार, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक, विच ऑफ द फॉलोविंग इज नॉट व्हॅलिड ॲडव्हान्टेज ऑफ बंडल कंडक्टर, कोणता असा ॲडव्हान्टेज आहे तो व्हॅलिड नाही आहे. रिड्यूस रिॲक्टन्स, ऑब्व्हियसली हा असतो 2πfL, तर इंडक्टर कमी झाला तर हे रिड्यूस झाला आहे, हा ॲडव्हान्टेज आहे 100% आहे. व्होल्टेज ग्रॅडियंट, येस, रिड्यूस झाला व्होल्टेज ग्रॅडियंट, जो व्होल्ट पर मीटर होता तुमचा, तर ऑब्व्हियसली रिड्यूस झाला, तर व्होल्टेज रिड्यूस झाला आहे, कारण की दोन कंडक्टर म्हणून डिवाइड करून टाकले करंटने, तर डेन्सिटी कमी केली तुम्ही. ठीक आहे, दोन चार ना जे मी जितके नंबर ऑफ बंडल यूज केले तुम्ही तिथं ना, कोरोना लॉस रिड्यूस झाला, ऑब्व्हियसली इन्क्रीज रिॲक्टन्स, रिॲक्टन्स इन्क्रीज झाला आहे, अजिबात नाही रिॲक्टन्स इन्क्रीज नाही झाला, रिॲक्टन्स डिक्रीज झाला आहे ऑब्व्हियसली. ठीक आहे, तर डी नंबरचा ॲडव्हान्टेज नाही आहे बंडल कंडक्टरचा, कोणता नाही आहे असं विचारले तर तुम्ही ना बाणव व्यवस्थित क्वेश्चन वाचा तर तुम्हाला समजणार. 35 नंबरचा क्वेश्चन बघूया आपण, कोरोना ऑकर्ड बिटवीन टू ट्रान्समिशन कंडक्टर्स वेन दे आर केव्हा ऑफर होणार, जेव्हा त्याच्यामध्ये व्होल्टेज जास्त असणार, हाय पोटेन्शियल. ओके, एक सिम्पल क्वेश्चन आहे, तुम्ही कॉमन सेन्सना करू शकता. बाय युझिंग बंडल कंडक्टर व्हॉट विल बी द इफेक्टिव्ह क्रिटिकल व्होल्टेज. आता इफेक्टिव्ह क्रिटिकल व्होल्टेज काय आहे की ज्या व्होल्टेजला कोरोना ऑफर होतो, आता कोरोना लवकर ऑफर होणार नाही, कारण की करंटला आपण डिवाइड करून टाकलंय. समजा आपल्याकडे 1000 एम्पियर होतं, याच्यामुळे काय होतं, इयरचं ब्रेकडाऊन होत होतं, 1000 एम्पियर याच्या या करंटमधून पास होणार, इयर ब्रेकडाऊन होणार. पण आता काय केलं, आपण 250 पास केलंय, याच्यातून 250, याच्यातून 250, याच्यातून 250 आणि याच्यातून 250, चार ठिकाणी करंट पास केलंय आपण सिमेट्रिकल डिस्टन्समध्ये, याला डिवाइड करून टाकलंय बंडल कंडक्टरला, आणि हा एकच क्रॉस आहे. बघा बरं, फायदा लागला आपल्याला. आता फायदा काय झाला आपला की याच्यामध्ये कोरोनाला डिक्रीज झाला होता, आणि ऑब्व्हियसली याचं विचारायचं काम काय का म्हणते, ज्या व्होल्टेजला कोरोना ऑफर होणार ते व्होल्टेज का होणार, वाढणार, ऑब्व्हियसली वाढणार आहे ना, ते जे व्होल्टेज आहे ते वाढलं आता. का वाढलंय, कारण की ऑफर होणार होता 1000 समजा, आणि आपण आता डिवाइड केलं तर 750 आपल्याकडे कॅपॅसिटी वाढली, आता 4 पटीने कॅपॅसिटी ऑलमोस्ट वाढली आपली, तर डिस्टर्ब ते व्होल्टेज का होणार तुमचं, वाढणार, इट विल डिक्रीज रिमेन सेम, नो, इट विल इन्क्रीज, 2 मिनिटं, इट विल इन्क्रीज, ऑप्शन नंबर सी. ठीक आहे, चलो पुढे बघा. होलो कंडक्टर आर यूज इन ट्रान्समिशन लाईन. होलो कंडक्टर कशासाठी यूज करतात, ट्रान्समिशन लाईनमध्ये कोरोना लॉस रिड्यूस करण्यासाठी यूज करतात. ठीक आहे, ऑप्शन नंबर बी. तुम्हाला मी सांगितलं, पोकळ जर लावलं ते सेम मटेरियलमध्ये डायमीटर जास्त येते ना आपला,
टीयर जास्त भेटते सराउंडिंगला, होल्ड पर मीटर ब्रेकडाऊन कमी होणार. बघा हा सॉलिडचा कंडक्टर एवढाच आला होता, 1 किलो प्रत्येक सेंटीमीटर मीटरला, 1 किलो प्रत्येक मीटरला. सेम मटेरियल एवढंच आहे, पण याचा डायमीटर वाढला तर कोरोना डिक्रीज होणार, रिड्यूस कोरोनाला. स्ट्रँडेड वायर का म्हटलं बघा, स्ट्रँडेड वायर आर मेनली यूज. स्ट्रँडेड वायर का यूज करतात तर याच्यामध्ये काय करतो आपण, मधला स्टीलचा घेतो आणि बाहेरचे अल्युमिनियमचे घेतो. तर आपण ना ही स्ट्रेंथ वाढवण्यासाठी, मेकॅनिकल स्ट्रेंथ ना वाढवण्यासाठी, स्ट्रेंथ वाढवण्यासाठी, रिड्यूस इन इफेक्ट, रिड्यूस मेटल फटिक्स. येस, मेटल फटिक्स रिड्यूस करण्यासाठी आणि थोडं फ्रॅगमेंटेटी कमी होतं, त्याचा ऑप्शन नंबर डी येणार. मेकॅनिकल स्ट्रेंथ वाढवण्यासाठी आपण हा स्टँडर्ड कंडक्टर यूज करतोय आणि थोडासा फ्रॅगमेंटेटी इफेक्ट पण या स्टँडर्ड कंडक्टरना कमी होते. पण स्किन इफेक्ट वाढते ना, डिसएडवांटेज स्किन इफेक्ट वाढते कारण सरफेस रफ झालाय. जसं सॉलिड कंडक्टरमध्ये स्मूथ होतं ना, याच्यात बघा सरफेस रफ झालाय, स्मूथ नाही आहे, तर स्किन इफेक्ट वाढणार. बट लक्षात ठेवायचं, स्ट्रँडेड कंडक्टरना स्किन इफेक्ट वाढतो पण प्रॉक्सिमेटी इफेक्ट कमी होतो, लक्षात आलं. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर बी असणार, बी अँड सी, रिड्यूस मटेरियल फटिक्स. मेटल्समध्ये जे फटिक्स येतात मेकॅनिकल स्ट्रेंथ कमी असल्यामुळे ते कमी होणार तुमचे. ट्रान्सपोर्टेशन बी इझ जातं स्टँडर्ड कंडक्टरला, एवढा मोठा रॉड जर पास करायचा तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनला पॉसिबल नाही आहे. पण याला तुम्ही काय करू शकता, ह्या ड्रममध्ये गुंडाळून असं तुम्ही नेऊ शकता स्टँडर्डला. सिम्पल, ओके, पुढे बघूया आपण. कोरोना लॉस इन ट्रान्समिशन लाईन आर मिनिमाइज. ट्रान्समिशन लाईनमध्ये कोरोना लॉस कसा मिनिमाइज करणार, कंडक्टरची साईज रिड्यूस करणार, अजिबात नाही. स्मूथ कंडक्टर यूज, डेफिनेटली स्मूथ जर यूज केलं तर कोरोना लॉस कमी होतो, लक्षात ठेवायचं. शार्प पॉईंटमुळे तर कोरोना वाढतो, करंट डेन्सिटी इन करंट इज रिड्यूस. ओके, त्याच्यामध्ये दोन क्वेश्चन, दोन आन्सर राईट वाटतंय. करंट डेन्सिटी आपण रिड्यूस करतोय, पण करंट डेन्सिटी आपण रिड्यूस कशी करतोय माहिती का, स्टँडर्ड बंडल कंडक्टर वापरून. पण बंडल कंडक्टर याच्यामध्ये विचारलेलं नाही बंडल कंडक्टरचं, तर याच्यामध्ये आपण म्हणणार की स्मूथ कंडक्टर वापरून आपण काय करू शकतो, थोडंसं कोरोना लॉस कमी करू शकतो. बंडल कंडक्टर जर ऑप्शन असतं तर डेफिनेटली हे करंट करा, जर बंडलबद्दल विचारलेलं असतं ना तर हे ऑप्शन असतं. पण बाण बघा लक्ष द्या, खूप क्लोज क्लोज ऑप्शन असतात. इथं आपल्याला जर इझी वाटत असेल तरी एक्झाम हॉलमध्ये एकदम बेकार क्वेश्चन आहे, त्यासाठी तुम्हाला जितके एमसीक्यूची प्रॅक्टिस करता येईल ते वायसीटीचं बुक आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. बिंदास पुरा सॉल्व करा, त्याला बसा ना पूर्ण 6-7 घंटे बसा ना, दन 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 राईट करा ना, काही नाही जमत आहे पाठ करा. कोण विचारणार तुम्हाला पाठ केलं आहे का काय केलं आहे, सोडवा उठू नका. इतका भारी चान्स आला आहे आता, दोन हातांना ग्रास करा संधी. मग रडत नका बसू की जॉब नाही, हे नाही आहे, ते नाही आहे. ठीक आहे, अभ्यास करणार बा जल भेटणार. ठीक आहे, या अभ्यास करणार नाही झालं तू, नंतर बघू ना आपण. फुल 100% द्या ना तुमचं, तुम्ही तुमचं फुल 100% द्या. दुसरी एक्झाम आहे, दुसरा एक्झाम येत राहता, डिस्कॉमचे ॲड आले आता, आता बीएमसीचे ॲड पडेल एखाद्या वेळेस, तर येत राहते एक्झाम. तुम्ही अभ्यास चालू करा, फुल कॉन्फिडन्सनं द्या एक्झाम. ठीक आहे, आणि करा ना एक एक दोन दोन 1000 प्रॉब्लेम सॉल्व करा ना, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस शिवाय नाही होत काही. ठीक आहे, जे एक दोन क्वेश्चन तुम्हाला येतात त्याच्यावरूनच बघून म्हणतात तुम्ही की सिलेक्शन होणार, सिलेक्शन नसतं होत, सिलेक्शन नसतं होत. आउट ऑफ द बॉक्स जाऊन तुम्हाला विचार करायला लागेल तेव्हा सिलेक्शन होईल. ठीक आहे, तर 50 क्वेश्चन कम्प्लीट करू आपण. द स्किन इफेक्ट इज ओनली नोटिसेबल ॲट द हाय फ्रिक्वेन्सीला नोटेबल होतं, कोणत्या फ्रिक्वेन्सीला, हाय फ्रिक्वेन्सीला, लक्षात ठेवायचं. एक्केचाळीस वाला क्वेश्चन बघा, मान काय म्हणतंय, which of the following effect is resulted because of the size of conductor, frequency and specific resistance. specific resistance म्हणजे rho हा depend sigma वर, ते basically skin effect बद्दल बोलताय. ठीक आहे, लक्षात ठेवा. ओके, बघा काय काय म्हणलं ते ना, हे बघा रूट मध्ये ना आपली डेप्थ काय, कंडक्टिव्हिटी, कंडक्टिव्हिटीला आपण असं लिहू शकतो ना 1/ρ म्हणजे याला सिग्मा लिहू शकतो. त्याच्यानंतर आपण काय लिहू शकतो बानो, परमेबिलिटी. त्याच्यानंतर काय बनायचं म्हणजे फ्रिक्वेन्सी, या सगळ्या गोष्टी तर स्किन इफेक्ट वरच ना. ऑप्शन नंबर वर येतं, तुम्ही लगेच फॉर्म्युले डोळ्यासमोर ठेवा, एका कागदावर लिहून काढा ना रे सगळ्या, 3 इफेक्ट आपले, 3-4 इफेक्ट त्याचे फॉर्म्युले लिहून काढा, रोज वाचतो त्याला काय होतं, रिव्हिजन करत राहा, पाठवायला पाहिजे. द फेनॉमिना ऑफ अ व्हायलेट ग्लो, हिसिंग नॉईज, प्रोडक्शन ऑफ ओझोन गॅस इन ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईन, ऑब्व्हियसली नोन ॲज कोरोना, कॅन बी रिड्यूस. रिड्यूस कसं करणार आता, कोरोना लॉस कसा रिड्यूस करणार, कोरोना लॉस रिड्यूस करण्यासाठी बघा, बाय इन्क्रीजिंग कंडक्टर साईज, बाय इन्क्रीजिंग कंडक्टर स्पेसिंग. स्पेसिंग इन्क्रीज केलं तर आपल्याला आहे ना हा क्रॉस आर्म इन्क्रीज करावा लागेल. ठीक आहे, आणि डिक्रीजिंग कंडक्टर साईज, तर आपण बेसिकली ना यांना कंडक्टर साईज इन्क्रीज करून आणि स्पेसिंग इन्क्रीज करून डेफिनेटली रिड्यूस करू शकतो कोरोनाला. पण आपण शक्यतो ना हा ऑप्शन चूज नाही करत, स्पेसिंग आपण इन्क्रीज नाही करत कारण की स्ट्रक्चरचं कॉस्ट वाढते आपली. ठीक आहे,
त्याचा ऑप्शन नंबर डी आहे. थिअरॅटिकली तर पॉसिबल आहे इन्क्रीज करून कंडक्टर साईज, पण प्रॅक्टिकली आपण करत नाही तसं. क्रॉस आर्मची लेंथ वाढते. ठीक आहे, तिसरा क्वेश्चन आहे आपला 43 नंबरचा. ओके, ऍडव्हान्टेज ऑफ कोरोना इज दॅट रिझल्ट इन टू इन्क्रीजिंग ट्रान्झियंट कोरोजन ऑफ कंडक्टर. हा कसाच ऍडव्हान्टेज आला, नॉन सॅडल नसल्यामुळे नॉन सॅडल सॅडल नंतर ट्रान्झियंट वाढत आहे, बरोबर आहे. पण मग डिसअडव्हान्टेजेस आहे, इन्क्रीज इफेक्टिव्ह साईज ऑफ कंडक्टर. येस, तर कंडक्टरची साईज वाढते, दुसरा स्टिफनेस कमी होते, स्ट्रेस कमी होते कंडक्टरचा, स्ट्रेस रिलीज करत काम करते हा कोरोना. ठीक आहे, त्याचा हा एक ऍडव्हान्टेज आहे, इन्क्रीज इफेक्टिव्ह लेंथ इन्क्रीज झाला आहे. तर बघा, ऍडव्हान्टेज ऑफ कोरोना इज मॅक्सिमम इलेक्ट्रोस्टॅटिक स्ट्रेस रिलीज झाला आहे, फ्लॅश ओव्हर होण्याचे चान्सेस कमी झाले, परफॉर्मन्स इम्प्रूव्ह झाला आहे लाईनचा, आणि व्हर्च्युअल रेजिस्टन्स डायमीटर जे कंडक्टरचे वाढले, कारण की कंडक्टर जास्त आहे त्याची इअर पण कंडक्टर म्हणून काम करते. ठीक आहे, पण यार एक कामच नाही आपल्या, बिकॉज त्याच्यामुळे लॉसेस पण होत आहे आपली, सिस्टीमची इफिशियन्सी वाढली कमी होती आहे. ज्यावेळी पॉवर पण सेंडिंगला पाठवली ती रिसिव्हिंगला पोहोचत नाही आहे, लोडला पोहोचत नाही, मग आपली कुठून पैसे कुठून येणार, लोड कुठून येणार आपले. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज करेक्ट, कोरोना लॉस इन्क्रीज विथ, कोरोना लॉस इन्क्रीज केव्हा होणार असं त्याचं स्टेटमेंट आहे. तर सिम्पल बघूया आपण, डिक्रीजिंग कंडक्टर साईज इन्क्रीजिंग सप्लाय फ्रिक्वेन्सी. तर आपलं काय करायचं, कोरोना लॉस इन्क्रीज करायचं ना, तर डेफिनेटली कंडक्टर साईज काय केली तुम्ही, डिक्रीज केली, कोरोना लॉस इन्क्रीज होणार, फ्रिक्वेन्सी इन्क्रीज केली तर कोरोना लॉस इन्क्रीज होणार. येस, बोथ कंडक्टर साईज त्याचा ऑप्शन नंबर एच असणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए त्याचा. पुढे म्हणते, कोरोना लॉस डिपेंड्स ऑन विच ऑफ द फॉलोइंग पॅरामीटर, कशावरती कोरोना लॉस डिपेंड आहे ना, तर साईज ऑफ कंडक्टरवर, फ्रिक्वेन्सीवर, ऍटमॉस्फिअर कंडिशनवर. ऑल फॅरेंट इफेक्ट इज ऑब्झर्व इन केस ऑफ, कोणत्या कट ऑब्झर्व करता, इंडक्शन मोटर, हीटर, इंडक्शन फर्नस, ट्रान्समिशन लाईन. ही ट्रान्समिशन लाईनमध्ये फॅरेंट इफेक्ट म्हणजे काय, की रिसिव्हिंग एन व्होल्टेज ग्रेटर दॅन सेंडिंग एन व्होल्टेज मॅग्नेट्यूडमध्ये. ठीक आहे, रिसिव्हिंगला व्होल्टेज जास्त होणार, ते कशामुळे होतं, चार्जिंग करंट आणि कॅपॅसिटी इफेक्टमुळे होतं. ठीक आहे, द फॅरेंटेक इफेक्ट इज ऑब्झर्व इन मीडियम ऑर लॉंग ट्रान्समिशन लाईन ॲट लाईट लोड ऑर नो लोड कंडिशनमध्ये. इन केस ऑफ रिसिव्हिंग अँड व्होल्टेज बिकम मोर दॅन सेंडिंग अँड व्होल्टेज, दिस इफेक्ट कॅन बी रिड्यूस बाय युझिंग शंट रिॲक्टर. हा बी महत्त्वाचा क्वेश्चन आहे बघा. बघा, असं जर तुम्ही व्यवस्थित कन्सेप्ट केले ना, त्याच्याबद्दल सगळं माहीत होऊन जातं तुम्हाला, त्याच्या ऑप्शनबद्दल माहीत होऊन जातं, तुम्हाला क्वेश्चन अटेम्प्ट करायला क्लिअरिटी येते माइंडमध्ये. तर हे अशी प्रॅक्टिस करा, हे करा, प्रॅक्टिस करा. प्रेझन्स ऑफ ओझोन ॲज अ रिझल्ट ऑफ कोरोना हार्मफुल, बिकॉज ओझोनमुळे काय होते की तो आपला जो कंडक्टर आहे ना तो कोरोड कोरोड होते, कोरोड कोरोड होणार, त्याची लाईफ कमी होणार, बाकी लाईफ कमी होणार, मेकॅनिकल स्ट्रेंथ कमी होणार, स्ट्रेंथ कमी होते याची. ठीक आहे, ते हे सगळं होते. इट गिव्ज बॅड ऑर्डर, याचा घाणवाश येतो, इट कोरोड मटेरियल. येस, वाज सगळे वाज घ्यायला सगळं. ट्रान्सफर एनर्जी टू द ग्राउंड, रिड्यूस द पॉवर फॅक्टर. ऑप्शन बी इज करेक्ट आहे. ठीक आहे, विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज नॉट करेक्ट फॉर द यूज ऑफ बंडल कंडक्टर. ओके, बंडल कंडक्टरमध्ये कोणतं स्टेटमेंट करेक्ट नाही, कंट्रोल करते व्होल्टेज ग्रेडियंट, एकदम करेक्ट आहे. व्होल्टेज पर मीटर कमी करणार उचलक, हा डेफिनेटली, कारण की व्होल्टेज करंट डिवाइड होणार ना, जे डायरेक्टली प्रोपोर्शनल टू ई आहे, इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी, करंट डेन्सिटी, दोन्ही एकमेकाला प्रपोर्शनल आहे, तर ऑब्विसली करंट डेन्सिटी कमी झाली, इंटेन्सिटी पण कमी होणार. रेडियस ओज कोरोना लॉस, डेफिनेटली रेडियस रेडियो इंटरफरन्स, व्हेरी गुड, इन्क्रीज द इंटरफरन्स विथ कम्युनिकेशन लाईन, इन्क्रीज नाही करत, रिड्यूस करतो. ह्याचे ऍडव्हान्टेज झाले सगळे, तर ऑप्शन नंबर डी येणार. आपल्याला नॉट विचारलं होतं ना, नॉट, तर हे वर्ड खूप महत्त्वाचं आहे, नॉट. तर बघून घ्यायचं ऑप्शन, नाही तर कन्फ्युज नका होऊ. ठीक आहे, ऍडव्हान्टेजेस सगळे कोरोनाचे. ओके, तर व्होल्टेज ग्रॅडियंट रिड्यूस होते कोरोनामुळं, बंडल कंडक्टरमुळं इंटरफरन्स कमी होते, बाकीची गोष्टी कम्युनिकेशन लाईनसोबत. सर्ज इम्पिडन्स डिक्रीज होते, सर्ज इम्पिडन्स डिक्रीज होते, आणि सर्ज इम्पिडन्स लोडिंग इन्क्रीज होते. बरंच, हे दोन वेगवेगळे पोरांनो लक्ष द्या, हे व्होल्टेजचा स्क्वेअर डिवाइड बाय काय ना, झेड सी आहे, किंवा तुम्ही असं लिहू शकता व्होल्टेज एक्स साईन ऑफ डेल, पण आपण मॅक्सिममबद्दल बोलतोय ना, हे साईन डेला आपण 90 डिग्री घेऊन टाकतो, हेच विचार करायचं फक्त. तर हा इम्पिडन्स वेगळा, सर्ज इम्पिडन्स लोडिंग वेगळा, लोडिंग म्हणजे पूर्ण पॉवर असते मेगावॉटमध्ये. ओके, डन, इकडे लक्ष द्या. आता पुढचा क्वेश्चन बघायला काय म्हणतो, द करंट ड्रॉन बाय लाईन ड्यू टू कोरोना लॉस, करंट ड्रॉन बाय लाईन हा नॉन सॅडल्स होतो, हा क्वेश्चन रिपीट झाला आहे. ऑप्शन नंबर सी,
द गुड इफेक्ट ऑफ कोरोना ऑन ओवरहेड लाईन. काय गुड इफेक्ट होते बघा, इन्क्रीज द लाईन कॅरिंग कॅपॅसिटी ड्यू टू कंडक्टिंग आयनाइज. कॅरिंग कॅपॅसिटी ने वाढली अराउंड द कंडक्टर. इन्क्रीज द पॉवर फॅक्टर, रिड्यूस द इंटरफरन्स. गुड इफेक्ट ऑफ कोरोना नाही, रिड्यूस द स्टिफनेस ऑफ सर्च. येस, तर हे ऑप्शन आहे बघा, असं क्लिअर असेल कन्सेप्ट. दन दन ऑप्शन चूज करता येतो तुम्हाला, जास्त वेळ नाही लागत. ते स्टिफनेस स्ट्रेस रिड्यूस होतो तुमचा, ठीक आहे. बंडल कंडक्टर आर मेनली यूज्ड इन हाय वोल्टेज ओव्हरहेड ट्रान्समिशन लाईन. बरोबर आहे भानू, बंडल कंडक्टर कशासाठी यूज करतो? कोरोना लॉस डिक्रीज करण्यासाठी, रिड्यूस लाईन लॉसेस, रिड्यूस कोरोना इफेक्ट. येस, इन्क्रीज द मेकॅनिकल स्ट्रेंथ. हे ए सी एस आर कंडक्टर करतं, सॅग वेग काही नाही भानू, ठीक आहे. तर हे बंडल कंडक्टर जे आहे ना, मेनली यूज करतो आपण कोरोना लॉस रिड्यूस करण्यासाठी. त्याचा ऑप्शन नंबर बी असणार, बी फॉर बॉम्बे, ठीक आहे. नेक्स्ट बघूया, डी सी. डी सी करंट फ्लोईंग थ्रू कंडक्टर. डी सी करंट फ्लो ते कंडक्टरमध्ये डिस्ट्रीब्यूट नॉन युनिफॉर्म नाही. हे स्किन इफेक्ट म्हणून होतं. डी सीमध्ये स्किन इफेक्ट झिरो असणार, लक्षात ठेवायचं. झिरो डायरेक्ट फ्लक्स लिंक नाही होणार ना. कॉन्सन्ट्रेट टुवर्ड्स सेंटर नाही, कॉन्सन्ट्रेट टुवर्ड्स आउटर पेरिफेरी. डिस्ट्रीब्युटेड युनिफॉर्मली, येस, ऑप्शन नंबर डी. द फेनोमेना अराइजेस ड्यू टू अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ करंट ओवर एंटायर क्रॉस सेक्शन एरिया ऑफ कंडक्टर लॉन्ग डिस्टन्स ट्रान्समिशन लाईन इज रेफर्ड स्किन इफेक्ट. स्किन इफेक्ट राईट. द फेनोमेना अराइजेस ड्यू टू द अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ करंट ओवर एंटायर क्रॉस सेक्शन एरिया ऑफ कंडक्टर लॉन्ग डिस्टन्स. स्किन इफेक्ट मुळे होते, ठीक आहे. बघूया आपण सायन्स काय. हे फेनोमेना अराइजेस अनइक्वल डिस्ट्रीब्युशन ऑफ करंट ओवर अ क्रॉस सेक्शन एरिया कॉल्ड अ स्किन इफेक्ट. येस, ऑप्शन नंबर सी. पुढे बघूया आपण काय म्हणतोय. स्किन इफेक्ट डज नॉट डिपेंड ऑन, कशावर डिपेंड नसतं? नेचर ऑफ मटेरियल याच्यावर डिपेंड असतं. साईज ऑफ वायर डेफिनेटली रेडियसवर डिपेंड असतं. डायमीटरवर पण डिपेंड असतं. सप्लाय फ्रिक्वेन्सीवर डिपेंड असतं. रूटमध्ये टेम्परेचर असतं डिपेंड. त्याचं ऑप्शन नंबर डी एन आर. स्किन इफेक्ट टेम्परेचर डिपेंड नाही विचारलो, ठीक आहे. येस, ते कशाकशावर डिपेंड होतात स्किन इफेक्ट? स्किन इफेक्ट डिपेंड आहे तुमचा फ्रिक्वेन्सीवर, डायमीटर ऑफ कंडक्टर डीच्या स्क्वेअरवर, त्याच्यानंतर डिस्टन्स बिटवीन टू कंडक्टर, स्पेसिंग, परमेबिलिटी, मॅग्नेटिक परमेबिलिटी, कंडक्टिव्हिटी, मटेरियलचं नेचर. मटेरियलचं नेचर म्हणलं त्यांना, हे लक्षात ठेवायचं. नेचरचं म्हणजे सिग्मा, कंडक्टिव्हिटी. ॲम्बियंट टेम्परेचर डिपेंड नसतं, तर असे कन्सेप्ट तुमचे क्लिअर होत जातात. द स्किन इफेक्ट डज नॉट डिपेंड्स अपॉन, कशावर डिपेंड नाही आहे स्किन इफेक्ट? ओके, रिपीट झाला क्वेश्चन. शेप ऑफ कंडक्टर, फ्रिक्वेन्सी, डायमीटर, ऑपरेटिंग व्होल्टेज. हा वेगळा आहे बघा, ऑप्शन चेंज झाले तर लगेच क्वेश्चनचे डिफिकल्टी लेवल वाढले तुमचे. इथं ऑपरेटिंग व्होल्टेज कुठे दिसत नाही. ऑपरेटिंग व्होल्टेजवर काय डिपेंड आहे? कोरोना. कोरोना त्याच्यावर कन्सेप्ट नका भाऊ. कोरोनामध्ये स्किन इफेक्टमध्ये, ठीक आहे. कोरोना वेगळा, स्किन इफेक्ट वेगळा. चला आपण याचं पूर्ण 70 ते 70 टाकू, झाला फिनिश करून टाकू. इफ सप्लाय फ्रिक्वेन्सी इज इन्क्रीज, स्किन इफेक्ट इज. सप्लाय फ्रिक्वेन्सी इन्क्रीज केली तर म्हणजे स्किन इफेक्टचं काय होणार? वाढणार ना, डेफिनेटली वाढणार, इन्क्रीज होणार, ठीक आहे. ही डेप्थ आहे, डेप्थचा फॉर्म्युला लक्षात नाही काढू बरं का तुम्ही. डेप्थ मला इन्व्हर्स दिसणार, लक्षात ठेवा. हे डेप्थ स्किन इफेक्टच्या उलट आहे. हे डेप्थ, डेप्थ म्हणजे काय आहे? की किती डेप्थपर्यंत करंट गेला आहे. जितकी डेप्थ तुमची कमी होणार तेवढं स्किन इफेक्ट वाढणार, कळलं का? मोर डेप्थ मोर स्किन इफेक्ट, लोअर डेप्थ मोर स्किन इफेक्ट, लक्षात ठेवा. कन्सिडर द फॉलोइंग स्टेटमेंट रिगार्डिंग कोरोना. कोरोनाच्या रिगार्डेड फॉलोइंग स्टेटमेंट बघा. कॉज रेडिओ इंटरफरन्स, बरोबर आहे. अटर्निएटिंग लाईन लाईटनिंग सर्च, बरोबर आहे. कॉजेस पॉवर लॉस, मोर प्रेव्हलेंट इन मिडल कंडक्टर, बरोबर आहे. हे सगळेच बरोबर आहे. 1 2 3 4, 1 2 3 4 सगळे बरोबर बांधणं आहे, ठीक आहे. ऑप्शन नंबर सी लक्षात ठेवा भानू. काय काय करतं कोरोना? कोरोना काय काय करतं? रेडिओ इंटरफरन्स करतं, कारण की नॉन साइनस डल असते. लाइटनिंग सर्ज तयार होते, कारण की याच्यामुळे काय होतं? हिसिंग नॉईज येते, हिसिंग नॉईज. त्याच्यानंतर पॉवर लॉस होतो. कशाच्या फॉर्ममध्ये? साऊंड एनर्जी, केमिकल एनर्जी आणि लाईट एनर्जी. लाईट एनर्जीमध्ये हिसिंग नॉईज, साऊंड एनर्जीमध्ये तुमचा हिसिंग नॉईज, सॉरी, साऊंड एनर्जीमध्ये हिसिंग नॉईज, लाईट एनर्जीमध्ये व्हायलेट ग्लो, व्हायलेट ग्लो आणि केमिकलमध्ये ओझोन फॉर्मेशन होतं. तर त्याच्यामुळे पण लॉसेस होतात. तर तिन्हीच्या फॉर्मॅटमध्ये एनर्जी लॉस होती आपली. ते ऑल पीडियस
पीडीएफ थोड़ा सा ब्लर है तो एडजस्ट करा यार, एवढं काही नाही, आपला स्टुडिओ व्हिडिओ नाही है, गरीब माणूस आहे आपण, ठीक आहे, एफर्ट्स करते हैं आपल्या, मला वाटतं की आपले बंधू आपले ब्रोज सक्सेसफुल आहे, ठीक आहे, एफर्ट्स कारण की हे अभ्यास करणं यार इतकं सोपा टास्क नाही आहे, खूप जास्त अपोजिशन असतं ब्रेनचं आपल्याला, आपल्या स्वतः बसत असते एक तपश्चर्या आहे बेसिकली, राईट, तर तुम्हाला थोडेसे हेल्प करायचा प्रयत्न आहे माझा, ठीक आहे, असं काही हे नाही बहाणं, तर आपलं व्ही आय पी क्लास नाही, एक एक क्लास फीस घेणारे लोक असतात, त्यांच्याकडे डिजिटल बोर्ड हे ते सगळं असतं, पण ठीक आहे, लिमिटेड सोर्सेसमध्ये पण खूप सारे लोक करत आहे, आपलेच पोरं पुढं आले आता बरं यूट्यूब चॅनलवरती चांगल्या पद्धतीनं असते, एफर्ट घेत आहे मुलांसाठी, कारण की आपल्या महाराष्ट्रात चांगला क्लास नाही आहे जो हाय लेवलचं शिकवणार तुम्हाला, कारण क्वालिटी कंटेंट नाही आहे, त्यामुळे सिलेक्शन आपल्या खूप कमी आहे बघा तुम्ही महाराष्ट्रामध्ये, आपल्या इलेक्ट्रिकल असो सिव्हिल असो सेंट्रलमध्ये तरी, महाराष्ट्रात ठीक आहे डोमसाईल लागू असतं त्याच्यामुळे ठीक आहे, लक्ष द्या मानव तुम्ही, फ्युचरमध्ये अजून काही पोरं पुढे येत आहे ते एफर्ट्स घेत आहे, ठीक आहे, तर तुम्ही पण थोडंफार एफर्ट्स घ्या, शेअर करा मुलांसोबत हे, ठीक आहे, आपण आपलंच एकमेकांना मदत करा, ठीक आहे, काही कॉम्पिटिटर नसतं बा, ज्यांनी मेहनत केली त्यांना मिळणार, ठीक, चला ओके, तुम्हाला एक जागा पाहिजे, तुम्हाला काय टेन्शन आहे, एक जागा पाहिजे आपल्याला फक्त, बाकीची जागा होऊ द्या ना सिलेक्शन मुलांचं ज्या मेहनत करतात ते, व्हॉट इज द रिझल्ट ऑफ स्किन इफेक्ट, स्किन इफेक्टमुळे काय होतं आहे, रिड्यूस इफेक्टिव्ह रेझिस्टन्स बट इन्क्रीज द इफेक्टिव्ह इंटरनल रिॲक्टन्स, आता त्याच्यामुळे काय होतं आहे माहिती का, इफेक्ट रेझिस्टन्स वाढते आणि जे तुमचं इंटरनल रिॲक्टन्स आहे ना तो इंटरनल रिॲक्टन्स कमी होते, लक्षात ठेवान ओके, त्याच्यामध्ये इफ इन्क्रीज द इफेक्टिव्ह रेझिस्टन्स आर ए सीमध्ये वाढणार डेफिनेटली आणि जो इंटरनल आहे ना तो कमी होणार, ठीक आहे, इंटरनल रिॲक्टन्स ऑफ यस रिड्यूस इंटरनल रिॲक्टन्स, हे खूप महत्वाचे हे पॉईंट लिहून घ्या बानू कुठतरी, ठीक आहे, हे पूर्ण एम सी क्यू तुम्ही एक्झामच्या अगोदर रिवाईज नाही करू शकत ना, मग तुम्ही एक्झामच्या अगोदर तुमच्याकडे एक कागद पाहिजे, तुम्हाला सांगतोय मी, समजा एक्झाम तुमच्या 21 तारखेला आहे, एक्झामच्या ॲटलीस्ट आता 15 दिवस एक्झाम राहिली तुमच्या, तर तुमच्या प्रत्येक सब्जेक्टच्या 4-5 कागद तुमच्या हातात पाहिजे, तरच तुमचं सिलेक्शन होणार आहे, लिहून देतो मी, तुम्हाला जर सिलेक्शन घ्यायचं तुम्हाला शॉर्ट नोट्स पाहिजे, बोंबलंद असणार शेवटची 15-20 दिवसात तुम्हाला डायरेक्ट रिव्हिज करायला तुमच्याकडे एक शॉर्ट नोट्स काहीतरी पाहिजे, काही लिहा त्याच्यात भलेही, सोपे सोपे फॉर्म्युले लिहून टाका, इंडक्टरचे GMD JMR चे कॉम्बिनेशन लिहून टाका, लोड फ्लोमध्ये लिहून टाका, कोणती बसेसमध्ये नोन क्वांटिटीज कोणत्या आहे, अननोन क्वांटिटीज कोणत्या आहे, बस कसा फॉर्म करायचा, नंबर ऑफ बस, फ्लॅग बस एक घ्यायची, रेफरन्स कोणती घ्यायची, त्याच्यामध्ये ते छोटे छोटे क्वेश्चन्स येतात ते लिहून टाका, पॅरामीटरमध्ये तुमचे जे फॅक्टर्स असतात आपले, लोड फॅक्टर आहे, लोड फॅक्टर काय असतो, डिमांड फॅक्टर तुमचा, मॅक्सिमम डिमांड अपॉन कनेक्टेड लोड, लोड फॅक्टरमध्ये तुमचा ॲव्हरेज डिमांड डिवाइड बाय तुमचा मॅक्सिमम डिमांड, त्याच्यानंतर तुमचं पॉवर, सिम्पल तुमचा पॉवर कॅपॅसिटी, पॉवर कॅपॅसिटीमधून तुम्ही केलं की मॅक्सिमम डिमांड तुम्हाला रिझर्व्ह कॅपॅसिटी भेटते, हे सगळं हे पाठ करा ना तुम्ही, हे पाठ करा, लोड फॅक्टर, ॲव्हरेज डिमांड डिवाइड बाय मॅक्सिमम डिमांड, हे सगळं पाठ करा, एका कागदावर लिहा, रिवाईज करणार तेव्हा लक्ष येईल ते, रिवाईज करा त्याला, वाचा वाचा वाचा, रीड करत राहा त्याला, ठीक आहे, चालू इन ए सी ट्रान्समिशन हे झालं, खतम झालं, व्हॉट हॅपन वेन अल्टरनेटिंग करंट पासेस थ्रू कंडक्टर, अल्टरनेटिंग पास झालं तर काय होणार, रिमेन्स युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट, असं तर होत नाही, पोर्शन ऑफ कंडक्टर नियरेस्ट टू द सर्फेस कॅरी मोर करंट ॲज कम्पेअर टू कोर, डेफिनेटली हेच होते, पोर्शन ऑफ कंडक्टर नियरेस्ट टू सर्फेस कॅरी लेस करंट, नाही लेस नसतं मोर असतं, इंडा करंट युनिफॉर्मली नाही, एक ऑप्शन नंबर बी येणार बच्चलो, ठीक आहे, बी ऑप्शन आहे, ते काय म्हणते, ट्रान्समिशन लाईन इफेक्टिव्ह रेझिस्टन्स ऑफ कंडक्टर इज इन्क्रीज बाय, इफेक्टिव्ह रेझिस्टन्स इन्क्रीज कोणामुळे होतं, प्रॉक्सिमेटली आणि स्किन इफेक्टमुळे, येस ऑप्शन नंबर 1, दोन गोष्टीमुळे होतं आहे बघा, ठीक आहे, दोन्ही फ्लक्स लिंकेजमुळे होत आहे, हे प्रॉक्सिमेटली इफेक्ट काय, अल्टरनेटिंग फ्लक्स आहे, कंडक्टरचं लिंक होत आहे दुसऱ्या कंडक्टरसोबत, नियर बाय कंडक्टरसोबत, आणि त्याच्यामुळे काय होतं, इन्क्रीज होतं रेझिस्टन्स कंडक्टर, याला प्रॉक्सिमेटली इफेक्ट म्हणायचं, स्किन इफेक्ट माहिती आहे तुम्हाला, टेंडन्सी ऑफ अल्टरनेटिंग करंट फ्लोइंग थ्रू सर्फेस ऑफ कंडक्टर, ठीक, अँड ए सी करंट कॅरिंग सॉरी अँड ए सी करंट पासिंग थ्रू कंडक्टर डिस्ट्रीब्यूट थ्रू आउट द, ए सी करंट पास होते ना, नॉन युनिफॉर्मली डिस्ट्रीब्यूट होणार क्रॉस आणि सेक्शनच्या फ्रिक्वेन्सीवर डिपेंड असणार, येस डिपेंड असणार, ऑप्शन नंबर बी, ठीक आहे, इकडे इंडिपेंडेंट आहे म्हणून हे ऑप्शन कटला, डिपेंड नसणार ना फ्रिक्वेन्सीवर, फ्रिक्वेन्सी वाढली तर स्किन इफेक्ट वाढणार तुमचं,
तर याला स्किन इफेक्टचा कन्सेप्ट आहे बेसिकली. बघा पण स्किन इफेक्ट कुठे मेन्शन नाही आहे म्हणून तुम्हाला स्टेटमेंटवरून कळालं पाहिजे की स्किन इफेक्टबद्दल बोलणं चालू आहे. ठीक आहे, तर ते तुम्हाला प्रॅक्टिस केल्यानंतर येणार बा हे क्वेश्चन वेगळे हँडल करता. ठीक आहे, ते पीडीएफ तुम्हाला भेटून जाईल आपल्या ग्रुपवरती. कोणत्याही टेलिग्राम ग्रुपवर अवेलेबल आहे ते. कोणत्याही ग्रुपमध्ये जा, तिथं बघा कोणती वॉयस आहे, तिथं ए जे दोन्ही सॉल्व करा. ठीक आहे, ए जे दोन्ही सॉल्व करा, कोणताच सोडाच नाही. ए चे फायव्ह क्वेश्चन आहे, पहिले जे सॉल्व करून टाका सगळं. काय रे, एक दिवस बसले तुम्ही, एक दिवसात तुम्ही अख्खा पावर सिस्टम उडवता. पुढा उडवा, नाही समजलं तर रट्टा मारा, घेईल वाचा, रीड करा फटाफटा फास्ट फास्ट. ठीक आहे, ॲट पॉवर फ्रिक्वेन्सीज स्किन इफेक्ट अँड प्रॉक्सिमिटी इफेक्ट आर अँड ॲट पॉवर सिस्टम सॉरी ॲट पॉवर फ्रिक्वेन्सी स्कीम अँड प्रॉक्सिमिटी इफेक्ट. तर ही का निग्लिजेबल आणि स्मॉल असते, कारण पॉवर फ्रिक्वेन्सीज लो आहे ना, तसंच फ्रिक्वेन्सी वाढत जाणार, तसंच हे वाढत जाणार. द इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड अँड करंट आर कॉन्सन्ट्रेटेड क्लोज टू द सर्फेस ऑफ कंडक्टर फेनोमेना. काय म्हणता याला, ऑब्विसली याला म्हणणार तुम्ही स्किन इफेक्ट. द इफेक्टिव्ह रेझिस्टन्स ऑफ कॉईल ॲट हाय फ्रिक्वेन्सी इज मोर दॅन डी सी रेझिस्टन्स अमाऊंट ऑफ अकाउंट ऑफ कोणामुळे होते बाण, तर हे कशामुळे होते माहिती का. याच्यात ना दोन ऑप्शन पाहिजे, दोन ऑप्शन जर असते ना तर हे दोन्हीमुळे झालं असतं बरं का बाण. त्याच्यात ऑप्शन नाही आहे, त्याच्यामध्ये एक प्रॉक्सिमेटी आणि स्किन दोन ऑप्शन आहे, त्याच्यामुळे तुझा स्किन ऑल ऑफ दीज ओ ओ ओ ओ ओ ओ ओ बर्थचं ऑप्शन नाही म्हणून ऑल ऑफ दीज आहे ना, सॉरी. ओके, ऑल ऑफ दीजचं ऑप्शन असणार डी, चांगलं आहे त्याच्यात बोथचं ऑप्शन नाही दिसलं मला. ठीक आहे, तर ऑल ऑफ दीज असणार. एडी करंट तर असंच ना बाण, स्किन इफेक्ट कशामुळे होतं, एडी करंटमुळे होतं. ठीक आहे, चल. व्हॉट इज द डायमीटर ऑफ कंडक्टर इज प्रोपोर्शनल टू, डायमीटर ऑफ कंडक्टर इज प्रोपोर्शनल टू आहे ना स्किन इफेक्ट सांगितलं. तर स्किन इफेक्टमध्ये कसं असतं, हे जो इफेक्ट डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे डायमीटरच्या स्क्वेअरला. आता विचारलं की डायमीटर इज प्रोपोर्शनल टू, डायमीटर प्रोपोर्शनल टेकिंग अंडर रूट बोथ साईड, तर डी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू अंडर रूट स्किन इफेक्ट आहे ना. क्यूब ऑफ स्किन इफेक्ट, स्क्वेअर ऑफ स्किन इफेक्ट, स्क्वेअर रूट ऑफ स्किन इफेक्ट. हे बाण आहे ना, क्वेश्चन खूप खतरनाक आहे, हे तुम्हाला डोकाला असे बाण आहेत ना. काय विचारलंय आणि ऑप्शन नीट वाचायचे तुम्हाला. बघा बाण, स्किन इफेक्ट आहे ना तुम्हाला डायरेक्टली प्रोपोर्शनल कशाला, डायमीटरच्या स्क्वेअरला. पण आता तुम्हाला डायमीटर विचारलंय, व्हॉट इज डायमीटर ऑफ कंडक्टर प्रोपोर्शनल टू, डायमीटर कंडक्टर स्क्वेअर रूट टेकिंग स्क्वेअर रूट बोथ साईड घ्यावं लागेल, तेव्हा तुम्हाला डायमीटरचं डेरिवेशन भेटणार स्क्वेअर रूटमध्ये. सिम्पल, लक्षात ठेवा. आणि तो ऑप्शन नंबर सी येणार, बघा इथं दिसतोय तुम्हाला. ओके, तर हे अन्सर त्यासाठीच मी तुम्हाला काय केलं नाही, ते बघा मान, मला इतकं सोपं काम होतं ना, ते तुम्हाला क्वेश्चन अन्सर का दाखवून लावले बाण, याच्या मागे एक पर्पज आहे. माझं ते लक्षात आलं नंतर की याच्यामध्ये हा बाण हा अन्सर बघणं खूप गरजेचं आहे. आता बघा, हा इथून मला सर असं कॉपी करता येतं, क्रॉप करता येतं, इथून स्क्रीनशॉट घेतला, हे पेस्ट झालं. आता इकडे तुम्ही जर इथं पेस्ट केलं ना कुठे, बघा इथं पेस्ट केलं तुम्ही, एक पेज ॲड केलं, इतकं सोपं आहे माझ्यासाठी हे. इथं क्वेश्चन झालं तयार, बघा तुम्हाला आन्सर दाखवणं लपवणं तुमच्याकडून खूप सोपं आहे. पण तुम्हाला मी आन्सर याच्यासाठी दाखवते बानो, की तुम्हाला हे आन्सर दाखवण्याचा पर्पज एकच आहे की तुम्हाला याच्यातून फायदा व्हा, तुम्ही याचं आन्सर वाचावं, रीड करावं, तर तुमचा काही कामात येणार बा. ठीक आहे, का बघा इथं कामात का आलं, कारण की इथं आन्सर दिसतंय तुम्हाला. ठीक आहे, हे बघा इथं आन्सर दिसतंय, सिम्पल. ओके, चला पुढचं 66 नंबरचा क्वेश्चन बघूया आपण. आता 66 नंबरचा क्वेश्चन आहे की व्हेलॉसिटी फॅक्टर ऑफ ट्रान्समिशन लाईन डिपेंड्स ऑन, व्हेलॉसिटी फॅक्टर कशावर डिपेंड असतो ट्रान्समिशन लाईनचा. तर लक्षात ठेवायचं, हा व्हेलॉसिटी काय असते वाहन, बघा व्हेलॉसिटी काय असते वाहन ट्रान्समिशन, तिथं लक्ष ठेवायचं, हे सी डिवाइड बाय अंडर रूटमध्ये μ0 μr. ठीक आहे, तर ही काय बाण, लाईटची व्हेलॉसिटी आहे 3×10⁻¹ आणि ह्या आपल्या अंडर रूटमध्ये परमेबिलिटी येते, रिलेटिव परमेबिलिटी अँड डायलेक्ट्रिक स्ट्रेंथ, हे सी ऑप्शन आहे बाण. ओके, ते व्हेलॉसिटी आहे आपल्या वेव प्रोपोगेशनची, सिम्पल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा 67. इट इज पॉसिबल टू हॅव करंट इन द ट्रान्समिशन लाईन अंडर नो लोड कंडिशन. पॉसिबल आहे ना बाण, जेव्हा आपली लाईन असते असे, तर लोड नसतं तर चार्जिंग करंट फ्लो होतो ना इथून, लोड नाही तर IR 0 आहे, IR 0 चार्जिंग करंट फ्लो होणार. तर सेंडिंग एंड इज इक्वल टू काय असणार, चार्जिंग करंट. येस, बिकॉज ऑफ कॅपॅसिटी इफेक्ट, करेक्ट आहे.
ऑप्शन नंबर एक कॅपॅसिटी इफेक्ट मुळे पॉसिबल आहे. आपली मॉडेलिंग अशी असते ना, मीडियम मध्ये एंड सेंडिंग एंड रिसिविंग एंड. फॅरेंट इफेक्ट ऑन लॉंग ट्रान्समिशन लाईन ओव्हरहेड लाईन इज एक्सपिरियन्स वेन. फॅरेंट इफेक्ट केव्हा एक्सपिरियन्स होणार? वेन लाईन इज स्लाइटली लोडेड, युनिटी पॉवर फॅक्टर लिडिंग, करंट इफेक्ट डोमिनंट. स्लाइटली लोडेड, लोड कमी असला तेव्हा होणार. ठीक आहे, तुम्हाला सांगा फॅरेंट इफेक्ट कशामुळे होतो. बघा हे बघा बाण, आपलं हे रिसिविंग एंड व्होल्टेज व्ही आर आणि हा चार्जिंग एंडचा करंट आहे आपला आय सी. तर हा आय सी वर येणार, हा आय इंटू आर ड्रॉप येणार, हा येणार तुमचा आय इंटू एक्सएल ड्रॉप. तर हा ड्रॉप ॲड होणार ना याच्यात. हा जर व्होल्टेज बघितला तुम्ही, हा तुमचा सेंडिंग एंडचा व्होल्टेज आहे. तर तुम्हाला दिसत आहे की रिसिविंग एंड व्होल्टेज बघा, आता हा सेंडिंग एंडचा व्होल्टेज आहे, हा छोटा आहे आणि रिसिविंग एंडचा मोठा आहे. ठीक आहे, तर हे लक्षात आहे बाण. इथून काय होतं, तुमचा करंट एक दिसतोय तर हा आय सी मुळे होते, हा लिडिंगचा ड्रॉप येतोय आणि हा ड्रॉप मायनस होतोय उलटा, आणि हा ड्रॉप मायनस झाल्यामुळे हे बघा इथं सेंडिंग एंडचं जेवढं व्होल्टेज आहे त्याच्यापेक्षा रिसिविंगला जास्त व्होल्टेज पोहोचलंय, कारण हा डायरेक्ट ड्रॉप ॲड झाला याच्यामध्ये. सिम्पल, ओके. याला फॅरेंट इफेक्ट पण म्हणतात. तर फॅरेंट इफेक्ट बेसिकली चार्जिंग करंटमुळे येतो किंवा कॅपॅसिटी इफेक्टमुळे येतो. आणि हा जेव्हा आपण लोड लावणार तर हा जो चार्जिंग करंट आहे हाच येणार बाहेर, तो मग रिझल्टन खाली येणार, तर ड्रॉप इथे येणार, मग व्होल्टेज आपला मोठा येणार ना, मोठा येणार. सिम्पल, ड्रॉप खाली आला, करंट लावला, इकडे येणार ड्रॉप, हा ड्रॉप इकडे येणार. सिम्पल. पुढचं बघूया आपण, द फॅरेंट इफेक्ट इज ऑब्झर्व्ह इन. फॅरेंट इफेक्ट कशामध्ये ऑब्झर्व होता? तो ऑब्व्हियसली ट्रान्समिशन लाईनमध्ये होता, ए सी ट्रान्समिशन लाईन. विच ऑफ द फॉलोइंग स्टेप टेकन इन ऑर्डर टू रिड्यूस कोरोना लॉस. कोरोना इन्क्रीज करण्यासाठी काय करतो आपण? दोन एअरमधले गॅप वाढवा, लोड इन्क्रीज करा, गॅप बिटवीन टू कंडक्टर इज डिक्रीज, लोड इज रिड्यूस. रोड तर काही संबंधले नाही बघा, ठीक आहे. गॅप आपण दोन कंडक्टरमध्ये इन्क्रीज करू शकतो. विच ऑफ द फॉलोइंग यूज टू न्यूट्रलाइज द फॅरेंट इफेक्ट ऑफ मिडियम. तर शंट रिॲक्टर लावतो आपण, मागेच बघितलं होतं राईट, ते खूप महत्वाचं होतं. शंट रिॲक्टरला आपल्याला लावता येते. सिम्पल, ओके. पुढचा क्वेश्चन बघा, थोडासा ब्लर आहे पण ठीक आहे, काय करायचं, पी डी एफ ब्लर आहे थोडीशी, चला काही टेन्शन नाही. बाय यूजिंग द बंडल कंडक्टर विच ऑफ द फॉलोइंग रिड्यूस. बंडल कंडक्टर, कंडक्टर जर यूज केले तर काय रिड्यूस होते? पॉवर लॉस ड्यू टू कोरोना डेफिनेटली. इंडक्टन्स काय होतं? रिड्यूस होतंय. कॅपॅसिटन्स रिड्यूस नाही होते. रेझिस्टन्स पण रिड्यूस होत नाही. इंडक्टन्स रिड्यूस होते, हे एवढं तर खरं आहे, पण याच्यात ऑप्शन दोनचं तर नाही यार, म्हणून आपण मेन ऑप्शन जे ते इन्क्रीज करू शकतो. हे दोन्ही ऑप्शन करेक्ट आहे माना, लक्षात ठेवा, दोन्ही होत आहे गोष्टी बंडल कंडक्टरमुळं. ठीक आहे, आणि कॅपॅसिटन्सबद्दलही सांगतो मी बाण तुम्हाला, हा होतो आहे रिड्यूस, कॅपॅसिटन्स ते इन्क्रीज. ओके, तर डेफिनेटली फरक पडतो याच्यामध्ये पण, बंडल कंडक्टरचा डेफिनेटली फरक पडतो आहे. पण यांना काय केलं की ऑप्शनमध्ये ऑलने दिलेलं आणि एक रेझिस्टन्स द्यायला, रेझिस्टन्सवरती काही परिणाम आहे नाही याचा. तर ऑब्व्हियसली मग तुम्हाला काय करू शकता बाण तुम्ही, बंडल कंडक्टर विच ऑफ द फॉलोइंग इज रिड्यूस. तर तुम्ही मेन जो आपला टार्गेट आहे ना, तो कोरोना लॉसच होता, त्याच्यामुळेच आपण काय केलं होतं की बंडल कंडक्टर यूज केला होता. तर तुम्हाला काय करायला लागतं बाण, जेव्हा मोर दॅन टू ऑप्शन करेक्ट असतात, तो ऑप्शन जर करेक्ट असेल तर मोर करेक्ट वाला ऑप्शन चूज करायचं तुम्हाला. बस हीच स्ट्रॅटर्जी वापरा. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं क्वेश्चन मला सरळ दिसतंय तुम्हाला, ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं बाण तुम्हाला सरळ सरळ की कोरोना लॉस कमी होता. ओके, झाला ते दोन तीन क्वेश्चन राहिले. बंडल कंडक्टर दॅट आर यूज्ड इन्क्रीज लाईन व्होल्टेज इन EHV लाईन फॉर रायझिंग क्रिटिकल कोरोना व्होल्टेज डिपेंड्स ऑन. कशावर डिपेंड आहे? तर तुमचा सिंपल आहे, नंबर ऑफ ग्रुप कंडक्टर, किती ग्रुपमध्ये तुम्ही कंडक्टर करता, चार ग्रुपमध्ये करता, तीनमध्ये करता, दोनमध्ये करता, त्याच्यावर डिपेंड आहे बघा. ठीक आहे, तर व्होल्टेज रेग्युलेशन ड्यू टू फॅरेंट इफेक्ट का असणार? निगेटिव्ह होऊन जाणार है ना, कारण की व्होल्टेज रेग्युलेशन काय असतं? सेंडिंग मायनस रिसिविंग डिवाइड बाय रिसिविंग मल्टीप्लाइड बाय 100. हा मोठा आहे आणि हा छोटा आहे, तर मोठा म्हणून 1000 म्हणून जर तुम्ही 1100 मायनस केलं तर निगेटिव्ह येणार. सिम्पल, तर निगेटिव्ह येणार व्होल्टेज रेग्युलेशन. थ्री फेज लाईन हॅज कंडक्टर 2 सेंटीमीटर डायमीटर स्पेस इक्विलॅटरली 1 सेंटीमीटर. ओके, त्याच्यानंतर काय म्हटलं, तुमचं डायरेक्टर स्ट्रेंथ ही असते 30 पर सेंटीमीटर. द डिस्ट्रप्टिव्ह क्रिटिकल व्होल्टेज ही कॅल्क्युलेशन आहे, याच्यामध्ये खूप सारा मोठा फॉर्म्युला आहे. तर काही काही क्वेश्चन तुम्हाला अवॉइड बी करायचे राईट. ओके, तुम्हाला सरळ सांगतो, एक्झाम जर तुम्हाला क्रॅक करायची बाण तर तुम्हाला काही क्वेश्चन अवॉइड बी करायचे. जसं राहुल द्रविड आहे ना क्रिकेटर, तुम्ही बघितलं असेल ना, राहुल द्रविड
ते सर आहे ना द्रविड फॉर हे बानो रोज प्रॅक्टिस करायचे 10,000 बॉल लेफ्ट करण्याची. त्यांचा एक इंटरव्ह्यू आहे, त्यात त्यांनी सांगितलंय 4-5 घंटे बॉल सोडण्याची प्रॅक्टिस करत होते, बॉल सोडून जायचा मारायचंच नाही. तर हे असतं बानो, हे असतं एक स्किल. हे स्किल आपल्याला डेव्हलप करायचं की कोणता अटेम्प्ट करायचा कोणता नाही अटेम्प्ट करायचा. कारण बानो लक्षात ठेवा, तुम्ही जर रॉंग क्वेश्चन अटेम्प्ट करायला लागले एक तर तुमचा टाइम स्पॉइल करणार, परत तुमचं इतका एफर्ट करून तुमचे टाइमचं गेला आहे बानो, मार्क्स बी नाही पडले तुम्हाला, निगेटिव्ह रॉंग सॉल्व करून आले, मार्क्स बी गेले निगेटिव्ह 0.25 किंवा जे असणार ते 0.33, जे बी निगेटिव्ह मार्क्स भेटले, दुसरा टाइम घातला तुम्ही तर तुमचा पेपर स्पॉईल होऊ शकतो. म्हणून बानो काही क्वेश्चन असे की बघा ना, त्याच्यामध्ये तुम्ही लॉग कुठून कॅल्क्युलेट करणार आहे बानो मला सांगा बरं, कसं लॉग लक्षात राहील तुमचं, कसं कॅल्क्युलेशन करणार. तर काही डिलिव्हरीज तुम्हाला सोडायच्या बी याच्यामध्ये, तुम्हाला काय कुठं 150 मार्क घेणे, कट ऑफ लागतं ओपन परीक्षेत 10 मार्कला, कॅटेगरीचं लागतंय 90-80 मार्काला, 110 मार्काला, 115 टॉपर आहे, कशाला डोक्यात ताण घेत आहे तुम्ही, एक दोन क्वेश्चन सोडून दिले तर का फरक पडणार. तर सोडायचं बी कोणता तो बी सोपे क्वेश्चन सोडून देणार पुरा अटेम्प्ट करणार तुम्ही या बोंबलत घरी, तसं सिलेक्शन नाही होणार बा. ठीक आहे, तर अटेम्प्ट करायचे तुम्हाला, जसं सोपे क्वेश्चन नाही सोडायचे, जो अवघड आहे तो सगळ्यांना अवघड जाणार. इफ सप्लाय फ्रिक्वेन्सीज इन्क्रीज स्किन इफेक्ट का होणार, इन्क्रीज होणार ऑब्विसली. विच ऑफ द फॉलोइंग इज स्टेटमेंट नॉट करेक्ट रिगार्डिंग टू बंडल कंडक्टर, व्होल्टेज स्ट्रेट ऍट कंडक्टर सर्फेस इज रिड्यूस युझिंग बंडल कंडक्टर, डेफिनेटली ट्रू आहे. कोरोना लॉस स्मॉलर बाय युझिंग बंडल कंडक्टर, डेफिनेटली ट्रू आहे. करंट कॅपॅसिटी, विच स्टेटमेंट इज नॉट ट्रू, सॉरी नॉट ट्रू आहे, ते हे दोन ट्रू निघले आपले आहे ना. करंट कॅपॅसिटी इज डिक्रीज इन बंडल कंडक्टर ॲज कम्पेअर टू विथ सिंगल कंडक्टर, करंट कॅपॅसिटी वाढणार ना, हे रॉंग आहे. याचं सांगितलं करंट कॅपॅसिटी डिक्रीज झाली आहे, करंट कॅपॅसिटी उदाहरण वाढणार, कारण की I/4 करंट डिवाइड होणार ना आपलं, तर आपण जास्त करंट घेऊन जाऊ शकतो आता. ठीक आहे, द लाईन हॅव्हिंग बंडल कंडक्टर इज लेस लिबल टू रेडिओ इंटरफरन्स, यस करेक्ट आहे. त्याचं तुमचं ऑप्शन नंबर सी रॉंग आहे, तर त्याचं ऑप्शन येणार आपलं. तर लक्षात ठेवायचं तुम्हाला क्वेश्चन ना नॉटचं विचारलं आहे, हे नॉट वर्ड खूप खतरनाक आहे बाण आहे ना, तुमचा मार्क घेऊन जाऊ शकते, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. इतका अभ्यास करून व्होल्टेज स्ट्रेस रिड्यूस होणार, कोरोना इफेक्ट रिड्यूस होणार, इंडक्टन्स रिड्यूस होणार. बघा आता मागच्याच लाईनमध्ये त्यांना हा ऑप्शन दिलेला होता, बघा कॅपॅसिटन्स इन्क्रीज होतं हा बी ऑप्शन दिलेला होता, पण त्यात ऑप्शनमध्ये ऑल नव्हतं. ऑल असतं तर डेफिनेटली आपण केलं असतं ऑल, पण त्यात नव्हतं तसं प्रोव्हिजन, मग त्या केसमध्ये तुम्हाला मोर करेक्ट कोरोना लॉसवाला ऑप्शन चूज करावा लागणार आहे. बिकॉज ऑफ द कोरोना इन केस ऑफ एसी ट्रान्समिशन, कोणता हार्मोनिक असतो, थर्ड हार्मोनिक, हे पाठ करून घ्यायचं सगळं. असं इन ट्रान्समिशन लाईन विच ऑफ फेनोमेना कॉजेस आयनायझेशन ऑफ इयर, आयनायझेशन इयर कशामुळे होतं, तुमचं कोरोनामुळे होतं. टेंडेन्सी टू सर्फेस कंडक्टर म्हणून फ्लो करणं, सायरेंटी रेसिंग एंड ग्रेटर दॅन सेंडिंग एंड फ्लॅशिंग, हे ते हायस नाही बाणू तुमचा हा कोरोना लॉसिंग. इन पॉवर फॅक्टर, इन द इफ पॉवर फॅक्टर इज डॅश डॅश द व्होल्टेज ॲट सेंडिंग एंड लेस दॅन द रिसिव्हिंग एंड इन शॉर्ट ट्रान्समिशन लाईन, इन व्होल्टेज रेग्युलेशन इज निगेटिव्ह, तर लिडिंग पॉवर फॅक्टरला पॉसिबल बा व्होल्टेज रेग्युलेशन, कारण की आता शॉर्टमध्ये ना कॅपॅसिटर घ्यायचंच नाही आपण लाईनमध्ये, तर लाईनच्या तर हातात नाही बा आता लिडिंग निगेटिव्ह व्होल्टेज रेग्युलेशन करणं. मीडियममध्ये तर लाईन करू शकते आणि लॉंगमध्ये पण करू शकते, म्हणूनच तर फॅरेंटे इफेक्ट ना तुमचा लॉंग ट्रान्समिशन आणि मिडियम ट्रान्समिशनमध्येच होतो, याच्यामध्ये नाही होत, शॉर्टमध्ये फॅरेंटे इफेक्ट नाही होत, कारण की शॉर्टमध्ये कॅपॅसिटर नाही घेत आपण, शॉर्टमध्ये कॅपॅसिटरची व्हॅल्यू खूप कमी असते, तर मग त्याच्यामुळे मग कॅपॅसिटर नाही आहे तुमचा. ठीक आहे, मग तो आणणार तर कॅपॅसिटर नाही आहे, मग लोडचा कॅपॅसिटर असू शकतो ना, डेफिनेटली लोडच कॅपॅसिटर लावला तुम्ही बरोबर आहे ना, मग हे कोणतं मॉडेल झालं, एंड कंडेन्सर मॉडेल झालं ना, हे मॉडेलिंग लाईनचे कॅपॅसिटर झालं, मग हा लिडिंग पॉवर फॅक्टर लावला तुम्ही, कॅपॅसिटर लावला लोड, तर मग होणार फॅरेंटे इफेक्ट. तर फॅरेंटे इफेक्ट तुमचा केव्हा होणार, शॉर्ट ट्रान्समिशन लाईनमध्ये जेव्हा तुम्ही लिडिंगचा लोड लावणार, सिम्पल व्होल्टेज रेग्युलेशन येणार निगेटिव्ह, ओके लक्षात आलं. पण मीडियम आणि शॉर्ट ट्रान्समिशन लाईनमध्ये तसं निवारण झालं, आता दुसरा आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेणार आहे. एक लास्टवाला क्वेश्चन बघून घेऊ, ठीक आहे, 81 नंबरचा क्वेश्चन बघू आणि नंतर मग आपण बघणार आहे हे पुढच्या लेक्चरमध्ये मेकॅनिकल डिझाईन. ठीक आहे, मेकॅनिकल डिझाईनचं ऑलरेडी मी टाकले मानव लेक्चर, हा तुम्ही बघू शकता प्लेलिस्टमध्ये जाऊन, सॅट कॅल्क्युलेशन त्याच्या थिअरी नका बघू, आता पेपर आलाय बघा ना जवळ, थिअरी विरी बघायची गरज नाही, काय असतं सॅग विकणार तुम्ही नुसतं एकदा रीड करा, इतका वेळ 1-2 घंटेचे लेक्चर नका बघू, मला की तुमचे व्ह्यूज घ्यायचे नाही बाणा, ठीक आहे, पैसे कमवायचे नाही आपल्या त्याच्यावर, तर ते तुम्ही मी सरळ सांगतोय, टाईमपास नका करू, गोल्डन टाईम आहे तुमचा, क्वेश्चन सॉल्विंगवर फोकस करा बस.
प्रॉब्लेम सॉल्विंग आणि शॉर्ट नोट्स. कॅप्सूल घ्या ना रे, कॅप्सूल घ्या, मेडिजचं घ्या कॅप्सूल, त्यानंतर तुमचं परत त्याचं वायसिटीचं कॅप्सूल घ्या, ते शॉर्ट नोट्स देऊन काढा बस. तेवढं करा बाण सगळं सब्जेक्टचं. एक लास्टवाला क्वेश्चन बघूया आपण, काय म्हणते बघा. इफ अल्टरनेटिंग मॅग्नेटिक फ्लक्स इन कंडक्टर कॉज बाय करंट फ्लोईंग नेबरिंग कंडक्टर, बाजूच्या कंडक्टरवर, याच्यावरून समजून जायचं बाण हा ना अप्रॉक्सिमेटली गिव्ह द राईज इन सर्क्युलेटिंग करंट विच इज कॉल्ड द अपरेंट इन्क्रिझिंग रेझिस्टन्स. बाण हा अप्रॉक्सिमेटली, ठीक आहे, सरळ बाण लक्षात ठेवायचा, असं अप्रॉक्सिमेटली इफेक्ट आहे. खतम झाले बाण आता हावाला तुम्ही याच्या फक्त एमसीक्यू बघा आपल्याला लेक्चरवर पडलेले, त्याच्यामुळे मी सगळे अटेम्प्ट केले. थँक्यू व्हेरी मच. आणि जास्त टाइमपास नका करू बाण, लेक्चर बघा, त्याच्यात व्यवस्थित प्लॅन करा तुमचा. आणि खूप चॅनल बी ना बाण सगळेच बघत सांगा बसू एवढं मी काय होतं बाण, रिकामा टाइमपास करता काही लोक तर उगत फालतूमध्ये नका करू. तुमचा स्वतःचा अभ्यास करा आणि तुम्हाला युजफुल वाटलं ते फक्त एमसीक्यू वाले बघा व्हिडिओ लेक्चर, पण आता थेरीवाले बघत नका बसू, ठीक आहे. आणि पॉवर सिस्टमचं बघितलं तर वरती बाण, पॉवर सिस्टमचं तुम्ही जर तुमचा चांगला अभ्यास झाला असेल तर मी सजेस्ट करा तुम्हाला अंकित गोयल सरांचे, ठीक आहे, अंकित गोयल सरांचे तुम्ही करा. गॉड माणूस आहे, एकदम ग्रेट माणूस आहे. यांचं पॉवर सिस्टमचं ते काय करा माहिती का, तुम्ही मॅरेथॉन बघा त्यांचे. त्याच्यामध्ये सरांनी काय केलं की पूर्ण पॉवर सिस्टमचे फॉर्म्युले डिराईव्ह करून दाखवले बस, तेवढं एकदा नजर घालून घाला, त्याच्या शॉर्ट नोट बनवून घ्या, पूर्ण लिहा सांगा बसून, आणि थोडा स्पीड वाढून बघा जर स्लो शिकवता थोडं, तर 1.5 नं जर बघितलं तुम्ही तर बेस्ट होईल, ठीक आहे. थँक्यू, बाकीच बघूया वाढ नंतर आपण.